कसं आहे हे बघायला गेले बघायला गेले तू काय करणार तुला फ्रेम मिळाले ना दिसते की चालू करणार तू नाही पण दिसत नाही पण मला लिंकला ओपन दिसत नाही ना म्हणून म्हणतो बरोबर हां म्हणून तू हेच ओके ओके नाही म्हणून आवाज कुठला येतच नाही मी आपलं ते लिंकवर गेलो तिथे काय दिसत नाही तर लिंक सगळी बरोबर आवाज येते माझा या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांची उपस्थिती कार्यक्रमाच्या दिशेने होते आहे. मी सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत करतो. तुझ्याकडे काय ते मला काही ते नाही माइक ऑन करें. ज्या अभूतपूर्व क्षणांची आपल्याला उत्सुकता होती तो क्षण इथे येऊन ठेवलेला आहे. अर्थातच भारत सरकारच्या सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्यम मंत्रालयाच्या माध्यमातून राष्ट्रीय चर्चासत्र आणि प्रदर्शनाचा आजचा हा दिमागदार सोहळा. औचित्य आहे शिवजयंतीचं. अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र पावन चरण स्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्रात, या महाराष्ट्राचंच नव्हे तर या संपूर्ण कोकणाचं, या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारं एक दिमागदार व्यक्तिमत्व, ज्यांनी केंद्रापर्यंत आपली ओळख निर्माण केली. आपल्या सर्वांचे लाडके असणारे नारायणरावजी राणे साहेब यांची
कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थिती झाली आहे. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण राणे साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करूया. तमाम मान्यवर मंडळी आणि आदरणीय राणे साहेब यांना मंचावर येण्याची मी या ठिकाणी विनंती करतो. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात पुन्हा एकदा आपण आजच्या कार्यक्रमाचे सर्व सत्कारमूर्ती आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री नारायणरावजी राणे यांचं या ठिकाणी स्वागत करूया. अर्थातच या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सन्माननीय सेक्रेटरी बी स्वयं साहेब, त्याचसोबत सन्माननीय चेअरमन रामू साहेब, सन्माननीय पद्मश्री डॉक्टर मिलिंद कांबळे, सन्माननीय डॉक्टर रजनीश जे ऍडिशनल सेक्रेटरी अँड डेव्हलपमेंट कमिशनर आहेत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे, यांनाही विनंती आहे की आपण मंचावर येऊन सन्माननीय विजयजी राणे साहेब आणि दिलीपजी राणे साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होणार आहेत. विजयजी आपलंही या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत. काय ज्या अभूतपूर्व अशा कार्यक्रमाची आपल्याला उत्सुकता होती तो कार्यक्रम इथे या ठिकाणी येऊन ठेवलेला आहे. अर्थातच मंत्री महोदयांची उपस्थिती मंचावर झालेली आहे आणि माझ्या कोकणात, माझ्या मालवणात, माझ्या सिंधुदुर्गात, माझ्या कणकवलीमध्ये हा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे वाईट जरा कोकणवासियांचा आवाज जरा खणखणीत येऊ गोळा. शिवाजी महाराजांची जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर कोकणातून जो आपल्या सिंधुदुर्ग आपलं अरबी समुद्रात महाराजांनी बांधलेली, त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळत म्हणूया छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी. नमस्कार. आजच्या या सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग मंत्रालयात म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ मायक्रो स्मॉल अँड मीडियम एंटरप्राइजेसच्या मिनिस्ट्रीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या आजच्या राष्ट्रीय चर्चासत्र आणि प्रदर्शनाच्या कार्यक्रमात म्हणजेच नॅशनल सेमिनार कम एक्झिबिशन या कार्यक्रमात, ज्या कार्यक्रमात दिमागदार असे 40 KVIC, 30 कॉयर आणि 30 MSMEचे 100 स्टॉल लागलेले आहेत. अशा या दिमागदार सोहळ्याचं जे आपण अनुभव घेणार आहोत 19 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी असा 3 दिवसांचा हा सोहळा आणि याच्या शुभारंभाची चरणं आपण घेतली आहेत शिवजयंतीच्या या पवित्र 52 दिवसाच्या निमित्तानं. आज या कार्यक्रमासाठी आपल्या मंत्रालयाच्या माध्यमातलं 4ही कार्यालय म्हणजेच MSME, KVIC, कॉयर बोर्ड आणि NSIC या सगळ्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे घेण्यात आलेला आहे. सो कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यापूर्वी कुछ मेहमान राजनजी दिल्ली साहेब यांना मी विनंती करतो की कृपया आपण मंचावर यायचे. माजी आमदार अजित गोपठे साहेब आपण सुद्धा कृपया मंचावर यावं अशी मी आपणास विनंती करतो. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवीजी कृपया आपण मंचावर यावं अशी मी आपणास विनंती करतो. तर आजच्या या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आज आपल्याकडे दिल्लीहून आणि दक्षिण भारतातून सुद्धा पाहुणे आलेले आहेत. त्यामुळे कार्यक्रमाचं समालोचन करताना मालवणीत तर कर्तव्यच, कारण मी मुळात मालवणीचं असतोय. मराठीत मला बोलणं कारण ती आपली राजभाषा आहे, पण हिंदीत सुद्धा मला बोलावं लागेल कारण ती आपली राष्ट्रभाषा है. इन बिटवीन आई ऑल्सो स्पीक इन इंग्लिश फॉर एवरीबडी इज अंडरस्टैंडिंग. सो इस कार्यक्रम के दौरान मैं आप सभी को विनती करना चाहता हूं, कार्यक्रम की शुरुआत हम राष्ट्रगान से करेंगे. भारत सरकारचा हा कार्यक्रम आणि त्याच्यामुळे राष्ट्रगान गाऊन आपण कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. मी सगळ्यांना विनंती करतो आपण आपल्या जागेवर उभं राहायचं आहे आणि ताठ मानेनं भारत मातेला
धन्यवाद. सर्वांनी कृपया आसनस्थ व्हायचे. आता आमच्या मालवणात म्हणजे आपल्या कोकणात इलास म्हणत एक दादांका आवडता म्हणून आमची छोटीशी प्रथा खालच्या कार्यक्रमाचा शुभारंभ आम्ही गाण्याने करतो. त्यामुळे वाद जरा छोटा शॉर्ट अँड स्वीट गाण्याने म्हणजे सगळ्यांनी होय महाराजा म्हणायचा. तर हे देवा महाराजा. यस यस यस. हाँ, पहले जो दिल्ली से और साउथ इंडिया से यहाँ पर लोग मौजूद हैं, दादा की ऐसी विनती है, साहिबांची अशी विनंती है, काय है ते पहले समझाओ सर. सो आप सभी के जानकारी के लिए हमारे कोकण में जब पहली बार कोई आता है तो आपका स्वागत करने के लिए हम लोग भगवान से आराधना करते हैं, आवेदन करते हैं कि वो प्रसन्न हो और आज का कार्यक्रम यहाँ पर संपन्न हो. सो गाण्याला सुरुवात करूया. तर हे देवा महाराजा, 12 गावच्या, 12 देशीच्या, 12 पंचक्रोशीच्या महाराजा, आज तुझ्या कृपा आशीर्वादाने भारत सरकारचा हा कार्यक्रम आयोजित केलो आहे महाराजा. आणि ह्या कार्यक्रमात मंत्री महोदय आणि सगळी मान्यवर मंडळी उपस्थित राहिली आहेत महाराजा. आमच्याकडून हा कार्यक्रम आयोजित करत असताना काय चुकला मागला असतात तर वडाची साल पिंपळा आणि पिंपळाची साल वडा लावून मोठ्या मनात मान्य करून घे रे महाराजा. बोला होय महाराजा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अर्थातच कार्यक्रमाच्या आजच्या शुभारंभाचं चरण आहे छत्रपती शिवाजी महाराजांची ही पवित्र पावन शिवजयंती. आणि म्हणून जास्त वेळ न दौडता मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी दीप प्रज्वलनाचा सोहळा आपल्या हाती घ्यावा. सन्माननीय नगराध्यक्ष नरवडे साहेब कृपया आपण मंचावर यायचे. नरवडे साहेब कृपया आपण मंचावर यायचे. लैंप लाइटिंग करके हम इस प्रोग्राम की शुरुआत करेंगे. ज्ञानाचा, तेजाचा, आरोग्याचा आणि उद्योगाचा असणारा हा नंदादीप या ठिकाणी मंत्री महोदय आणि तमाम मान्यवरांच्या हस्ते इथे प्रज्वलित होईल आणि कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन होईल. एमएसएमईच्या या चारही कार्यालयाच्या माध्यमातून उद्योजकांच्या आयुष्यात असणारा अंधकार कायमचा दूर व्हावा याकरता हा प्रयत्न. हम जो एंटरप्रेन्योर्स हैं उनके बिजनेस में बढ़ावा मिलने के कारण और उनकी बिजनेस में डेवलपमेंट होने के लिए यहाँ पर दीप प्रज्वलित करेंगे. सो लैंप लाइटिंग सेरेमनी यहाँ पर होईल. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण या प्रज्वलित झालेल्या दिव्यांचं स्वागत करूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मैं सभी डिग्निटरीज से विनती करना चाहता हूं कि आप लैंप लाइटिंग सेरेमनी आपके हाथ में ले. सन्माननीय नितेश जी आणि सर्व मान्यवर मंडळी आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सन्माननीय बीबी स्वयं साहेब, डी कुप्पुरामू साहेब, पद्मश्री डॉक्टर मिलिंद कांबळे यांनाही विनंती आहे कृपया आपणही दीप प्रज्वलित करावा. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पमालिका अर्पण करण्यासाठी मी साहेबांना विनंती करतो की आपण यायचंय आणि महाराजांच्या प्रतिमेला पुष्पमालिका अर्पण करायची. इतर मान्यवरांनी पुष्पार्पण करायचंय. क्षत्रिय कुलवंश सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत योगी जडदार राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. मान्यवरांना विनंती है कृपया आपण स्थानापन्न व्हायचे. सभी मान्यवरों से विनती है कि आप स्थानापन्न हो. पुष्पार्पण किया गया है सभी के जरिए. ज्यादा वक्त जाया न करते हुए मैं बढ़ूंगा अगले प्रोग्राम की ओर. आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आणि सन्मान करणं हा कोकणचा संस्कार आहे आणि त्यामुळे आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सन्माननीय ऑनरेबल युनियन मिनिस्टर एमएसएमई गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि कोकणचे सुपुत्र आमच्या कोकणवासियांची शान असणारे सन्माननीय नारायणरावजी राणे यांना सन्मानित करण्याची विनंती मी सन्माननीय सेक्रेटरी बीबी स्वयं साहेब यांना करतो की त्यांनी मंत्री महोदयाचं या ठिकाणी स्वागत करावं. स्मृतिचिन्ह आणि त्याचसोबत ही पुष्पवाटिका देऊ. शॉल, स्मृतिचिन्ह आणि पुष्पवाटिका देऊ. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपल्या या कोकणच्या रत्नाचं अर्थातच दादांचं आपण मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन करूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची ही प्रतिमा या ठिकाणी मंत्रालयाच्या वतीनं इथे दादांना दिली जाते. त्याचाही दादांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. आणि यानंतर मी सन्माननीय गोखे साहेब यांना विनंती करतो की पुढील सर्व सन्मान आपल्या हस्ते होतील. सर्वप्रथम सेक्रेटरी मिनिस्ट्री ऑफ एमएसएमई गव्हर्नमेंट ऑफ इंडिया बीबी स्वयं साहेब इथे उपस्थित आहेत.
त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं. Honorable Secretary, Ministry of MSME, Government of India, David Swell sir is here. Welcome sir, and thank you for your lovely presence over here. After that, would like to request Goke sir to please felicitate. Okay, हे स्मृती चिन्ह देऊन त्यांना या ठिकाणी इथे प्रमाणित करण्यात येते आणि सन्मानित करण्यात येते. जरा जोरदार टाळ्यांचा कडकडाट, जोरदार तालियों की बौछार डेविड स्वेल साहब के लिए. इसके बाद मैं गोके साहब से विनती करना चाहता हूं कि वो चेयरमैन ऑफ क्वाड बोर्ड श्री डी कुपुरामू सर यहाँ पर मौजूद है, उनका भी यहाँ पर स्वागत करें. ऑनरेबल डी कुपुरामू सर, who is chairman of क्वाड बोर्ड, his lovely presence, and thank you for your lovely presence sir. Requesting Goke sir to please felicitate you. आपल्या सर्वांचं तरुणाईच्या गळ्यातल्या काही असं मी नेहमीच म्हणतो आणि आमच्या कोकणची शान असणारे सन्माननीय ऑनरेबल MLA कणकवलीचे आमच्या सर्वांचे लाडके युवा नेतृत्व नितेशजी राणे साहेब होते उपस्थित आहेत. मी गोके साहेबांना विनंती करतो आदरणीय नितेशजी राणे यांना या ठिकाणी सन्मानित करावं. तर तत्पूर्वी या ठिकाणी स्मृती चिन्ह देऊन इथे डी कुपुरामू सरांचा इथे यथोचित सन्मान होतो. जरा जोरदार टाळ्यांचा कडकडाट, कोकणात टाळ्यांची कुत्र्याही होताना सन्माननीय नितेशजी या ठिकाणी उपस्थित आहेत. ऑनरेबल MLA ऑफ कणकवली आणि नितेशजींची तोफ आपण सगळ्यांनी ऐकली आहे. सूत्रसंचालक म्हणून काम करत असताना त्याच्यावर अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून आमचा हा युवा नेता खरोखर मनापासून बोलतो आणि दादांचं जे वैभव आहे ते पुढे नेत आहे. नितेशजी आपल्या उपस्थितीबद्दल आपले मनपूर्वक आभार. यानंतर डिक्की या संस्थेचे चेअरमन असणारे आणि जनमानाचा असा पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे त्या डॉक्टर मिलिंद कांबळे यांना या ठिकाणी गोके साहेबांनी सन्मानित करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी सन्माननीय कलेक्टर सर्वोच्च पद जे आहे, आय एम रिअली प्राऊड दॅट वुमेन एम्पॉवरमेंट इज एक्सपिरियन्स्ड इन कोकण. सो thank you for your lovely presence, Manju Lakshmi ma'am. Requesting Goke sir to please felicitate Manju Lakshmi ma'am after this. So once again, a huge round of applause for Padma Shri. आदरणीय मंजू लक्ष्मी मॅम यांनी पुढे यावं आणि आपला सन्मान स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. कलेक्टर पदी एक स्त्री या ठिकाणी विराजमान आहे. ऑनरेबल मंजू लक्ष्मी मॅम यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. सन्माननीय SP सौरभ अग्रवाल साहेब कायदा आणि सुव्यवस्थेची बाजू इथे सांभाळतात, तर त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनी आपला सन्मान गोके साहेब यांच्या हस्ते स्वीकारा. तत्पूर्वी मंजू लक्ष्मी मॅम यांना स्मृतिचिन्ह आणि भेटवस्तू देऊन या ठिकाणी प्रमाणित करण्यात येत आहे. SP सौरभ साहेब यांना या ठिकाणी ते सन्मानित करण्यात येते. गोके साहेब यांच्या वतीनं मंत्रालयाच्या संपूर्ण मंत्रालयाच्या वतीनं त्याचाही त्यांनी स्वीकार करावा. सन्माननीय CO प्रजितजी नायर या ठिकाणी ते उपस्थित आहेत. प्रजितजी कृपया आपण पुढे येऊन गोके साहेबांच्या हस्ते आपला सन्मान स्वीकारावा अशी मी आपणास विनंती करतो. यानंतर राजनजी तेली यांना विनंती करतो आपण पुढे येऊन गोके साहेब यांच्याकडून आपला सन्मान स्वीकारायचा आहे. राजनजी तेली यांना या ठिकाणी सन्मानित करावं. एक नाम मैं बहुत ही दिल की गहराइयों से लेना चाहता हूं क्योंकि वो हमारे लिए बहुत ही खास है. Additional Secretary and Development Commissioner of MSME, Government of India, Dr. Rajneesh sir is here. I have taken your name as a special privilege because your presence matters a lot. Thank you for your lovely presence. Requesting Goke sir to please felicitate Honorable Dr. Rajneesh sir. जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा.
सन्माननीय अजितजी गोपटे साहेब यांना मी विनंती करतो की आपण पुढे यावं आणि आपला सन्मान स्वीकारावा. सन्माननीय माझे आमदार अजितजी गोपटे साहेब यांना विनंती आहे, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारायचा. तत्पूर्वी डॉक्टर रजनीश जी को यहाँ पर महोदय के सम्मानित किया जाए. Thank you so much, sir, for your lovely presence and keep guiding and keep supporting us. ऑनरेबल अजितजी गोपटे यांना यानंतर सन्मानित करण्यात येणार आहे. तर मी गोपटे साहेबांना विनंती करतो की त्यांनी अजितजी गोपटे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करावा. आजच्या कार्यक्रमासाठी सिंधुदुर्गातली, कोकणातली सगळी मान्यवर मंडळी आणि साहेबांनी दिलेल्या पथावरती आणि त्यांनी दिलेल्या वाटेवरती आम्ही नेहमीच मार्गक्रमित होत असतो. ही MSMEच्या वतीनं असणारी प्रेमाची शाल, सन्मानाची शाल आपल्याला इथे देत असताना आम्हाला नितांत अभिमान आहे की आपण इथे उपस्थित झालात. यानंतर समीरजी नलावडे साहेब यांना मी विनंती करतो. समीरजी, कृपया आपण पुढे यावं आणि आपला सन्मान गोपटे साहेबांच्या हस्ते स्वीकारावा. सन्माननीय समीरजी नलावडे साहेब इथे उपस्थित आहेत. समीरजी, कृपया आपण पुढे येऊन आपला सन्मान स्वीकारावा. युवा नेतृत्व आणि युवा ताकद अर्थातच नेतेजी आणि नारायणरावजी राणे साहेब यांच्या पाठीशी असणारे हे सगळे खंदे कार्यकर्ते. यानंतर मनीषजी दळवी, म्हणजे सगळ्यांच्या इच्छा आणि आकांक्षा आपल्या नावाप्रमाणे पूर्ण करणारे आणखीन एक तरुणाईचं मानवबिंदू मानला जाणारे एक नेतृत्व आहे. दळवी साहेब, आपणही जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत आणि आपल्या माध्यमातून कोकणातील उद्योजक श्रीमंत व्हावा आणि त्यांना जास्तीत जास्त सुविधा, योजना आणि कर्ज माफी मिळावी, कर्ज देण्यात यावं याकरता. आणि सन्माननीय एडिशनल कमिशनर ऑफ इंडस्ट्री माणिक दुसाड सर इज हियर. Would like to request Goke sir to please felicitate Manik Dusad sir, who is present on the stage. Requesting Honorable Manik sir to please come forward to receive the felicitation. आदरणीय माणिक दुसाड सर यांची उपस्थिती या कार्यक्रमाला झालेली आहे. साहेबांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे गोके साहेब यांच्या माध्यमातून. जरा टाळ्यांची कुचराई होते, जरा जोरदार टाळ्या वाजवल्याने आपल्या हृदयाचे ठोके मेंटेन राहतात, रक्ताभिसरण छान होतं आणि एनर्जेटिक वाटतं. त्यामुळे कोकणातले कार्यक्रम अर्थातच सगळे संस्कार आपल्याकडे साहेबांची उपस्थिती झाली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि अर्थातच पद्मश्री पुरस्काराला सन्मानित असा एक नाव ज्याचा प्रत्येक कार्यक्रमात मी आवर्जून उल्लेख करते, कारण माझ्या कोकणचा माणूस आहे. सन्माननीय गंगावडे साहेब ज्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित करण्यात आलेलं ते गंगावडे साहेब आज इथे उपस्थित आहेत. मी नितेशजींना विनंती करतो की त्यांनी त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. या माणसासाठी जितक्या जोरदार टाळ्या होतील तितक्या, कारण आपल्या कलेच्या माध्यमातून, आपल्या संस्कृतीच्या माध्यमातून आपली कला संपूर्ण जगभरात पोहोचवणारं हे व्यक्तिमत्व आहे. जिल्हा व्यापारी संघाचे पारकर साहेब यांना मी विनंती करतो की आपण मंचावर येऊन विराजमान व्हावं. धन्यवाद. मान्यवरांनी कृपया विराजमान व्हावं. जिल्हा व्यापारी संघाचे अध्यक्ष पारकर साहेब, कृपया आपण मंचावर विराजमान व्हावं अशी मी आपणास विनम्रतेने विनंती करतो. धन्यवाद पारकर साहेब, आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. कृपया आपण आसनस्थ व्हावं. So without wasting much of your time, thank you everyone, honorable dignitaries. Now I would like to proceed for the further program. Presentation on initiatives of Ministry of MSME, Office of DC, MSME, NSIC and KVIC now will start. So for this presentation, I would like to call upon Additional Development Commissioner from the Office of DC MSME, Dr. Ishita Ganguly Tripathi ma'am, to please come on the stage and express how the functionality is. So मी विनंती करेन डॉक्टर इशिता यांना की त्यांनी या संपूर्ण MSMEच्या DC MSMEच्या कार्यकारिणीची माहिती या ठिकाणी दिलेली प्रेझेंटेशन. थँक्यू. माननीय मंत्री महोदय, आपकी अनुमति हो तो पहली बार मराठी में बोलूं. नमस्कार. माननीय MSME मंत्री जी,
नारायण राणे जी, आदरणीय सचिव MSME श्री BB स्वाई जी, आदरणीय अध्यक्ष कॉयर बोर्ड श्री कुप्पू रामू जी, माननीय श्री नितेश राणे जी, अतिरिक्त सचिव आणि विकास आयुक्त डॉक्टर रजनीश जी, CEO KVIC श्री विनीत जी, माझे सहकारी मित्र संयुक्त सचिव आणि NSIC च्या CMD श्रीमती मर्सी जी, DDG श्रीमती अनुजा जी, श्रीमती सुषमा मोर्थनिया जी, श्रीमती मोनिका बहल जी आणि उपस्थित सर्व मान्यवर, येथे उपस्थित सर्व उद्योजक. गेल्या वर्षी आपण MSME कॉन्क्लेव्हचे आयोजन केले होते आणि आमच्यापैकी काहींना संवाद साधण्याची संधी मिळाली होती. येथे पुन्हा येऊ आणि MSMEच्या वाढीसाठी आणि विकासाची व्याप्ती या विषयावरील राष्ट्रीय परिसंवाद सह प्रदर्शनात तुम्हा सर्वांचे स्वागत करताना मला आनंद होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे 2 उद्देश आहेत. पहिला म्हणजे MSME क्षेत्रातील अलीकडच्या उपक्रमांबद्दल तुम्हा सर्वांना माहिती देणे आणि दुसरे म्हणजे MSME साठी अनुकूल व्यवसाय सुनिश्चित करण्यासाठी आणखी काय करणे आवश्यक आहे याबद्दल तुमच्या सर्वांकडून अभिप्राय मिळवणे. MSME मंत्रालय, KVIC, NSIC आणि कॉयर बोर्ड सोबत MSMEना काम करणे सोपे करण्यासाठी प्रयत्नशील आहे. बहुतेक MSMEनी ऊर्जा दाखवली आहे आणि कोविडच्या प्रतिकूल परिणामातून यशस्वीरित्या बाहेर पडले आहेत आणि काही MSMEनी प्रत्यक्षात पूर्वीपेक्षा चांगली कामगिरी केली आहे. अगर आप MSME का स्लाइड देखें स्क्रीन पे, भारत सरकार समन्वित प्रक्रिया अपनाते हुए मिनिस्ट्री ऑफ MSME, ऑफिस ऑफ DC MSME, KVIC, NSIC, कॉयर बोर्ड, NIMSME और MGIRI के माध्यम से, गो बैक टू द प्रीवियस स्लाइड, या जस्ट होल्ड इट देयर संजय जी, के माध्यम से MSME के लिए जोर दे रहा है 6 स्तंभों पर. रोजगार सृजन, इसके लिए हमारा PLEGP है. उद्यमिता, ESDP और ATI के माध्यम से. मार्केटिंग, जिसके अंतर्गत PLSS, IC, NSSH है. इंफ्रास्ट्रक्चर, CDP और स्फूर्ति स्कीम्स है. टेक्नोलॉजी, जहाँ पे हम टेक्नोलॉजी सेंटर्स और चैंपियन स्कीम की बात करते हैं. और सबसे प्रमुख वित्त, जिसके लिए हमारा क्रेडिट गारंटी स्कीम है, ECLGS और SRI फंड, सेल्फ रिलायंट इंडिया फंड है. अगला स्लाइड प्लीज. इसमें अगर आप उद्यम पर पंजीकृत MSMEs देखें 2020 जुलाई 1 से लेकर कल तक का 16 तारीख तक का, तो हम देखते हैं सबसे ऊपर है महाराष्ट्र. न केवल पंजीकृत MSMEs की संख्या में, बल्कि MSMEs जो विमेन ओन्ड है उसकी संख्या में भी, और एम्प्लॉयमेंट सृजन, एम्प्लॉयमेंट में भी, रोजगार सृजन में भी. नेक्स्ट स्लाइड प्लीज. अगर राज्यवार देखें, जिलावार अगर हम देखें, अगर जिलावार देखते हैं, महाराष्ट्र राज्य के अंतर्गत सबसे ऊपर है पुणे. तीनों पैरामीटर्स में, नंबर ऑफ MSMEs, नंबर ऑफ विमेन ओन्ड MSMEs और एम्प्लॉयमेंट में. लास्ट स्लाइड प्लीज. अब हम आते हैं सिंधुदुर्ग पर. सिंधुदुर्ग में अगर आप देखें, टोटल MSMEs 16 तारीख तक, इसी महीने के 16 तारीख तक 18,000 से अधिक थे जो पंजीकृत थे. विमेन ओन्ड MSMEs का प्रतिशत प्राय 32% था. ये पूरे महाराष्ट्र में सबसे अधिक है.
अंत में है टोटल एम्प्लॉयमेंट. या पार्श्वभूमीवर मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करते आणि आमच्या तज्ञांकडून ऐकण्याची इच्छा व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद. So that was a so sweet gesture. Actually, Dr. इशिता गांगुली त्रिपाठी इन्होंने मराठी में भाषण किया है. त्यांच्या मराठीसाठी जरा जोरदार टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे. अर्थातच राणे म्हणजे राष्ट्राला पुढे नेणारे आणि त्यामुळे आज तिसरं दमदार व्यक्तिमत्व याच परिवारातले इथे उपस्थित आहेत. ऑनरेबल फॉर्मर मेंबर ऑफ लोकसभा Honorable Nilesh Ji Rane sir is here. So requesting Goke sir, please felicitate Nilesh Ji on stage. जरा जोरदार टाळ्यांच्या गडगडाटात स्वागत करूया सन्माननीय निलेश जी राणे ज्यांनी लोकसभा गाजवली. आपल्या संयमी आणि प्रभावशाली नेतृत्वानं आणि कर्तृत्वानं निलेशजींनी राणे घराण्याचा जो वसा वारसा आहे तो जपलाय, जोपासलाय. निलेशजी आपणही इथे उपस्थित झाला त्याबद्दल आम्ही संपूर्ण MSME आणि चारही कार्यालयांच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत करतो. Thank you so much. And now after this would like to request Joint Secretary SME and CMD NSIC, that is Chief Managing Director National Small Scale Industry Corporation, Ms. Mercy Pao, to please address us with the presentation. Thank you. Thank you. Very good afternoon, Honorable Minister sir. Next time I promise you I'll learn Marathi and speak. But for today, please excuse me, I have to speak in English. Thankfully I have the PPT, so you can read, and even if I run through in English language, I hope you'll be able to catch up. We also have inclusive growth scheme. In the growth story of India, we would like to include our SCs and STs. So we have an exclusive scheme called National SC/ST Hub Scheme. And under these schemes, we have different components whereby we handhold the SC/ST entrepreneurs, aspiring as well as existing, and gives them the professional support. So इसमें we have special credit-linked credit subsidy scheme, both for manufacturing as well as service sector. We also have several programs for capacity building, skilling, upscaling, and reskilling. So we have all the NSQF courses, and also some which are above and beyond the NSQF courses also. We also facilitate our SCs and STs to participate in domestic and international fairs and exhibitions. And then we have been facilitating them, we have been training them and allowing them to see what the global market is like, and to build up the capacity so that they can also be a part of the global value chain. And we also have several subsidies for bank processing, membership in export promotion councils, and also become members of the government e-portals. And we also have reimbursement for single point registration scheme of the NSIC. Now, if you look at it, now we are in the second phase. The first phase gone over just now, अभी शुरू हुआ है. तो उसमें we have already conducted 332 special vendor development program where more than 11,000 SCs and STs participated. We also have carried out around 300 national awareness program and also organized through various mediums where more than 11,000 SCs and STs participated. We also have mapped जहां जहां पर SC/ST काफी concentrated है, उस जगह पे हम SC/ST conclave हम organize कर रहा है. And under that we have already organized 6 mega events, and we have invited the SCs and STs to come and build up their knowledge, also create awareness what the government is doing for them. And so we have seen around 3,500 participants in these mega events. So once the SC/ST scheme was launched, since 2016-17, we have held through various components more than 1 lakh SC/STs. It could be in the vendor development program, it could be capacity building, it could be facilitating for exhibitions, both international and domestic. हमने more than 1 lakh SC/STs को मदद किए हैं. Out of that,
Around 15,000 SC/STs are from the state of Maharashtra. And from the procurement, you can see from the list, जब हम शुरू किए हैं उसमें only 544 crore थे procurement में, and today we see that it's around 1200. Of course, we have not even reached 1%. Mandate, government का mandate कहते हैं कि it has to be 4%. इसके लिए हम कई activities, key initiatives there, but we are yet to reach 1% also. Hopefully, we will be reaching 1% by the end of this year. Next, please. We also have a scheme called International Cooperations. इसमें हम financially not only SC/ST, all the MSMEs को हम मदद करते हैं so that they participate in international exhibitions. We also have facility to also organize conferences sector-wise. It could be leather, it could be automobiles, it could be plastic. Because we have so many sectors, MSME is multi-sectoral, so we also conduct those mega conferences and help our MSMEs to understand and learn also the good practices that are available. We also have launched recently capacity building for the first time exporters. ये हम export बढ़ाने के लिए we have brought in this one. Our Honorable Prime Minister inaugurated on the 30th of June, and we have already signed 19 MOUs with the Export Promotion Councils. We have also signed MOU with Export Credit Guarantee Corporation and NSIC. Under these, we are giving them the reimbursement for the fee to become members of these bodies, and we also help them to get their testing and certification reimbursement through NSIC. And we have started opening up the portal. हम एक साल में, one financial year में, for 1 month, we open up our portal. So it has begun from the 15th of February. It will go on till 15th of March. So if any chambers, association would like to go to any of the fairs, we have already 700 plus fairs and exhibitions already approved. So kindly go and then fill up so that we can also consider it under our screening committee meeting. Next. We also have a Shri Fund called Self-Reliant India Fund. This is part of the Atmanirbhar package, and we have set up a 50,000 crore corpus, out of which 10,000 is given by the government of India. And we have anchored it as a special purpose vehicle, NSIC Venture Capital Fund, and we name it NPCFL. And it is registered with SEBI, and we have already started helping our MSMEs. This Shri Fund will provide capital to the MSMEs through equity, quasi-equity, and equity-like structure instruments. And it will be operated through mother-daughter fund. Till now, we have empaneled 35 daughter funds, and Ministry has already sanctioned 180 crore for the last financial year. During this year, we have been budgeted 439 crore, out of which around 250 we have already released. 142 MSCs have already been assisted. Next, please. And in order to help the women, we also have a cell called Women Entrepreneurship Cell. And last year, our Honorable Minister Rane Saab has announced a new initiative called Samarth Initiative. And 4 things we have taken up, where we said that 20% of seats in all the free skilling programs that Ministry of MSME conducts, we will give 20% to the women. We also say that 20% business delegations, both for domestic and international, will be for women. We also say 10% discount on annual processing fee on all the NSIC commercial schemes will be for women. And we also had a special drive for registration of women-owned MSMEs under the Udyam registration. So the performance, I don't have to read, you can see on the screen. This is what we have achieved till now. The last one, I would like to talk about the assistance to the training institutions. We realize that capacity building is very important. We need to skill, reskill, and also keep on learning as per the demand of the industry. So here, the ministry provides skilling for the MSMEs, okay, and then we also help the institutions, the training institutions under our ministry and also under the state government. We also built up the infrastructure, upgraded, and we also improved
the infrastructure of the training institutes. So here, if you look at it, we have already trained more than 27,000, and we have also, right now for this year, 3,700 persons are undergoing training, and for the financial assistance for upgrading the infrastructure, maximum is 3 crore. So these are some of the schemes that we run. There are many more, but then because of the time constraint, we won't be able to go through each and every one. This is my request that you visit our ministry's website, follow us on all the social media handles, and see to it that you become, a champion in your scheme. So wish you all the best, and thank you very much. Thank you so much. So that was a presentation from NSIC. Thank you, Mercy ma'am, for your lovely presence and address. After this, would like to request Honorable Vinit Kumar sir, who is CEO of Khadi and Village Industries Commission, who is going to present about initiatives of KVIC. So requesting Vinit Kumar sir to please come on the stage. मी विनंती करतो श्री विनोद कुमार जी यांना की त्यांनी खादी अँड विलेज इंडस्ट्रीज कमिशनच्या इनिशिएटिव्ह बद्दलचं सादरीकरण या ठिकाणी मंत्री महोदय आणि तमाम उपस्थितांसाठी करावं. आदरणीय केंद्रीय मंत्री श्री नारायण राणे साहेब, सेक्रेटरी श्री स्वेन साहेब, चेयरमैन क्वायर बोर्ड श्री कुप्पूरामू जी, ऑनरेबल एमएलए श्री नितेश राणे जी, फॉर्मर मेंबर ऑफ पार्लियामेंट श्री नीलेश राणे जी, डॉक्टर मिलिंद कामले, सीनियर ऑफिशियल्स on the stage, senior officials and my colleagues of the stage, सिंधुदुर्ग के सभी हमारे साथी, खादी एंड और ग्रामोद्योग कमीशन जो है वो शुरुआत इसकी 1956 में हुई, जबकि एक एक्ट ऑफ पार्लियामेंट बना, बट इसकी एक्चुअल शुरुआत महात्मा गांधी जी ने इससे काफी पहले की थी. और इसका बेसिक सोच ये था कि हर एक गांव को अपने आप में एक समर्थ यूनिट होना है. हर गांव में किस प्रकार से एक ग्राम उद्योग और खादी के द्वारा इसको सेल्फ सफिशिएंट बनाया जाए. खादी ग्रामोद्योग मिनिस्ट्री ऑफ एमएसएमई के अंडर कार्य करता है और हमारा मेन जो मोटो है वो है कि गांव-गांव में और शहर में लाइवलीहुड, रोजगार प्रोवाइड करना, लोगों को सेल्फ रिलायंट बनाना. इस क्षेत्र में हम लोग काम करते हैं. इस क्षेत्र के लिए हम लोग ट्रेनिंग देते हैं, हम लोग इक्विपमेंट देते हैं, हम लोग रॉ मटेरियल सप्लाई करते हैं. जो आप सामान बनाते हैं उसको, जैसे आज यहाँ प्रदर्शनी लगी है, ऐसी प्रदर्शनियां लगा के वहां पे अपॉर्चुनिटी देते हैं कि वहां आप उसको बेच पाए. ये एक हमारा ब्रॉडर पिक्चर है. मैं एक एक करके हमारी 3 मेन योजनाएं हैं जिसके बारे में आपको बताता हूँ. खादी विकास योजना, जैसा आप सब लोग जानते हैं, खादी का नाम सुनते ही दिमाग में एक कपड़े का आता है. तो खादी विकास योजना जो खादी का कपड़ा है उसको बढ़ाने की योजना है, जिसमें हम विभिन्न प्रकार से असिस्टेंस देते हैं. आज सर बताते हुए बड़ा हर्ष हो रहा है कि खादी का आज शुरुआत आपके कर कमलों से आज सर सिंधुदुर्ग में भी होगा. आज पहला इंस्टीट्यूशन यहाँ खुलने जा रहा है. आपके हाथ से पैसा मिला के सर हम आज इसको शुरुआत करेंगे. हम खादी सबको बताना चाहता हूँ कि खादी ग्रामोद्योग में हम आपको घर घर में लोग चरखा लेके काम कर सकते हैं. जो हमारे संस्थान होते हैं उसको हम रुई अपनी तरफ से देते हैं. वो आपको रुई देंगे, आप उससे धागा बनाइए, वो वापस आपका धागा खरीदेंगे. उसके बाद जो खड्डी या जिसको कहते हैं वीविंग होता है उसको वीव करते हैं, कपड़ा बनता है. उसके बाद कपड़े को आगे बना के हम बेचते हैं. और जो कपड़ा आप बनाते हैं उसकी जो कीमत आती है, जो लागत आती है, उसका 35% कॉस्ट वो भी खादी ग्रामोद्योग आपको देता है. उसके अलावा आप वर्किंग कैपिटल अगर उसके लिए लेते हैं तो वर्किंग कैपिटल में भी अगर 4% से जितना भी ज्यादा इंटरेस्ट आपको लगेगा, बैंक को लगेगा, वो इंटरेस्ट भी खादी ग्रामोद्योग पे करता है. जो कारीगर अपने घर में अगर काम करते हैं, ये चरखा लेकर के आप जैसे चरखा है या लूम लगाते हैं, तो उनको अपने घर में एक छोटा वर्कशेड बनाने के लिए प्रति व्यक्ति 1,20,000 रुपए तक की ग्रांट देते हैं. और अगर कोई मिलके ग्रांट लगाना चाहते हैं, 8-10 लोग मिलके करना चाहते हैं, तो 80,000 रुपए प्रति व्यक्ति दिया जाता है. तो ये बहुत सारी योजनाएं हैं
जो कि जिसके माध्यम से हम उनको सशक्त करते हैं कि वो आगे खादी को प्रचार प्रसार करें, बढ़ाएं। दूसरा जो हमारा बड़ा वर्टिकल है वो ग्रामोद्योग वर्टिकल है, जिसमें कि हम अलग अलग क्षेत्र में फूड प्रोसेसिंग में, जैसे आज आपने यहाँ देखा बहुत सारे स्टॉल हैं जिसमें कि लोगों ने मसाले की फैक्ट्री लगाई है, जिसमें काजू को प्रोसेस करने के लगाई है। और जो कोंकण रीजन है ये तो फ्रूट्स के लिए, ड्राई फ्रूट्स के लिए बहुत फेमस है, तो यहाँ बहुत सारा पॉसिबिलिटी है कि यहाँ पे इस फूड एंड प्रोसेसिंग इंडस्ट्री को बढ़ाया जाए। आज हमारे लोगों ने काफी करीब 40 लोगों को इसमें ट्रेनिंग दी है। दूसरा हमारा जो मिनरल वेस्ट इंडस्ट्री है, आप यहाँ देखेंगे पॉटरी को लेके काफी लोग यहाँ पॉटरी का काम कर रहे हैं, हम उसमें ट्रेनिंग भी देते हैं, पॉटरी इलेक्ट्रिक ऑपरेटेड पॉटरी व्हील भी देते हैं और उनको बाद में बेचने के लिए मार्केटिंग असिस्टेंस भी देते हैं। इसी प्रकार से वेलनेस है, हैंडमेड पेपर है, इन सब क्षेत्रों में हम लोग काम कर रहे हैं। सर आज आपके हाथों से सर करीब 160 लोगों को हम लोग यहाँ पे ट्रेनिंग दिया है और इसमें सर 160 में सारी महिलाएं हैं। सबसे बड़ी बात यह सभी सिंधुगढ़ और कोंकण के लोग हैं। नेक्स्ट, तीसरा, जब आप ये सीख गए और आपने ऐसा काम करना शुरू हुआ और आप आगे अपने व्यापार को बढ़ाना चाहते हैं, तो एक हमारे मंत्रालय की स्कीम है प्राइम मिनिस्टर एम्प्लॉयमेंट गारंटी प्रोग्राम, जिसके माध्यम से अगर आप मैन्युफैक्चरिंग में जाते हैं तो आपको 50 लाख तक का लोन मिल सकता है, और अगर आप सर्विस में जाते हैं, कोई दुकान खोलना चाहते हैं, ब्यूटी पार्लर खोलना चाहते हैं, तो आपको 20 लाख तक का लोन मिल सकता है। और इसके अंदर भारत सरकार आपको 35% तक की सब्सिडी देती है, 25 से 35% तक की सब्सिडी इसके अंदर देती है। और अगर आप अपना व्यापार बढ़ा लेते हैं, पहला लोन चुकता कर देते हैं, तो आपको सेकेंड लोन के लिए 1 करोड़ तक का भी लोन इसके अंदर मिलता है। बहुत सारे लोग इस लोन को ले रहे हैं। आज यहाँ के 21 उद्यमियों को माननीय मंत्री जी के हाथ से ये लोन का चेक दिया जाएगा। और एक सर आज आप एक किताब लॉन्च करने वाले हैं सर, जिसमें कि 75 टॉप अभी तक पीएमईजीपी के जो 75 लोग हैं, करीब ये 8 साल से स्कीम चल रही है, जिसमें 75 लोग जो टॉप जिन्होंने सब बहुत अच्छा काम किया है पीएमईजीपी का, उनके बारे में उनकी कहानी लिखी गई है। उसमें से सर एक उद्यमी जो है, 3 उद्यमी कोंकण रीजन के हैं और एक उद्यमी सिंधुदुर्ग का है। तो ये आप सबके लिए बड़े गर्व की बात है और ये एक तरह का प्रोत्साहन है कि आने वाले समय में और भी लोग इसको फॉलो करके आगे इस योजना का लाभ ले सकते हैं। और जिस प्रकार से हमारे मंत्री जी के गाइडेंस में हम इन स्कीमों को बढ़ा रहे हैं, हम चाहते हैं कि अधिक से अधिक लोग इसका लाभ लें और एंटरप्रेन्योरशिप की ओर बढ़ें। थैंक यू वेरी मच। धन्यवाद। थँक्यू सो मच सर. अगर आगाज इतना अच्छा है तो अंजाम क्या होगा. अर्थातच कोकणात ज्या भारत सरकारच्या योजना आहेत त्या याव्यात आणि कोकणवासियांचा विकास व्हावा. आणि नुसतंच शाब्दिक आश्वासनं नाही तर या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून हे कळालंय आपल्याला की कशा पद्धतीने कोकणात उद्योजकतेचा विकास होतोय. यानंतर पुढील महत्वाच्या गोष्टीकडे वळूया. महिलांचं सक्षमीकरण खूप महत्वाचं असतं. सो महिलांना उद्योजकाकडे आणि उद्योजकतेकडे वळवणं हे सुद्धा या मंत्रालयाचं महत्वाचं काम आहे. सो वुमन एंटरप्रेन्योरशिप डेवलपमेंट एंड एक्सपोर्ट प्रमोशन फॉर एमएसएमईज इनकी तरफ से आई वुड लाइक टू नाउ कॉल अपॉन मिस सुषमा मोर्थानिया मैम, हु इज द डायरेक्टर जनरल ऑफ इंडिया SME Forum, to please address us. So requesting Sushma ma'am to please come on the stage. जोरदार ताळ्या सुषमा मॅडम साठी. धन्यवाद. बोलतो सुषमा जी. Thank you very much. Honorable Minister of MSME, Shri Narayan Rane, Honorable Secretary, Shri B.B. Swain, आणि मंचावर उपस्थित अन्य all dignitaries, नमस्कार. मी इंडिया SME फोरम ही एक संस्था आहे, तिची संचालिका आहे आणि आमच्या संस्थेत 97,000 सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योजक हे जुळलेले आहेत. ह्यांच्या मग 7,000 महिला उद्योजक आहेत आणि माझी ही मोहीम आहे. मी ह्याच कार्यामध्ये लागली आहे की जास्तीत जास्त महिला उद्योजक कसे उद्योजक बनणार, कसे पुढे जाणार, कसे वाढणार, डेव्हलप होणार आणि नोकरी मागण्याच्या ऐवजी नोकरी कशी आपण देऊ शकतो हे कसं होईल तेच माझं काम आहे. मी थोड्याशा फिगर्स आपल्याला सांगू इच्छिते. आपल्या कंट्रीमध्ये, इंडियामध्ये 40 कोटी हे
टोटल पॉप्युलेशन विमेनचं 65 कोटी आहे, म्हणजे 65 कोटी आहे किंवा जास्त असेल, पण 40 कोटी ह्या महिला हे वर्किंग एज पॉप्युलेशन मध्ये आहे. आणि वर्किंग एज पॉप्युलेशन म्हणजे आपण नोकरी करू शकतो, काही काम करू शकतो, काही व्यवसाय करू शकतो किंवा काही धंदा सुरू करू शकतो. पण जर का आपण पाहिलं तर पुष्कळ म्हणजे फारच कमी, 3 कोटीपेक्षाही कमी नोकरी करतात महिला. उद्यमवर आपण पाहिलं 23 लाख महिला उद्योजक आहेत. आणि सिंधुदुर्गात मला सांगितलं होतं की 10 ते 11 लाख महिला इथे आहेत, पण फक्त 18,316 हे आपल्या उद्योग करत आहेत. तर बाकी लोक काय करतात आणि त्यांनी काय करावं? कारण उद्यम हे काय आहे, उद्योग कसा सुरू करता येतो? आपण जर का फक्त आजूबाजूला पाहिलं आणि आपल्या आजूबाजूला जे प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रॉब्लेमला फक्त आपण सोल्युशन शोधलं किंवा त्या प्रॉब्लेमचं निवारण कसं करता येईल त्याचा उत्तर जर का भेटला तर उद्योग सुरू करता येतो. मी 1-2 फक्त एक्झाम्पल्स देते. आमचे काही मेंबर्स आहेत, तुम्ही गुगलवरही फाइंड आउट करू शकता. एक आमच्या बाई आहेत मनीषा दत्रक म्हणून, त्या नाशिकला असतात. बेसिकली त्यांनी सुरुवात केली, त्यांच्या इकडे त्यांची शेती होती आणि त्या शेतीमध्ये टोमॅटो उगायचा. तर ते टोमॅटो 1 रुपये किलो 2 रुपये किलो पण त्याला एवढा मोल मिळायचा नाही. कितीतरी टोमॅटो त्यांनी त्यांच्या शेतकऱ्यांनी त्यांच्या फार्म मधून ते सगळं वेस्ट व्हायचं. तर त्यांनी काय सुरुवात केली की घरीच ते टोमॅटो पेस्ट बनवून, केचप बनवून ते घरी घरी अशा पर्लपेटच्या बाटलीमध्ये टाकून ते विकायला जायचे. मग त्यांची भेट आमच्या बरोबर झाली. मग धीरे धीरे हळूहळू त्यांना आम्ही हे कसं त्यांनी हे एक मशीन टाकावं, त्याच्यामध्ये कसं काही केचप बनवता येईल, त्याचे बाकी अजून काय पदार्थ बनवता येईल टोमॅटोहून, आणि तसं हळूहळू हळूहळू त्यांनी केचप बनवायला सुरुवात केली. आजच्या तारखेत ते हिंदुस्तान लिव्हरला केचप आणि टोमॅटो पल्प हे सप्लाय करतात आणि हिंदुस्तान लिव्हरनी टोटली केचपचं इम्पोर्ट बंद केलेलं आहे. तर हे किती स्वाभिमानाची आणि किती अभिमानाची गोष्ट आहे की एक बाई गावातून तिचा प्रॉब्लेम होतो की टोमॅटो सगळा वेस्ट होतो, त्याचा काय करायचं, आणि ते विचार करून शेतकऱ्यांचा पण विचार करून आता ती त्यांना बीज देते, तेच शेती लावतात, तेच क्वालिटीचे टोमॅटोचं केचप बनतं आणि ते हिंदुस्तान लिव्हरला ती, आणि शी इज द ओनली वुमन, म्हणजे ती एकटी महिला आहे जी सप्लाय करते. तर डिफिकल्ट नाही आहे. अजून एक आपल्या तिकडे मालवणची एक स्टोरी सांगते, रश्मी सावंत म्हणून. तिने त्यांच्या गावी काही अशा महिला होत्या जे घरी बसून त्यांना म्हणजे ते घरातून बाहेर नाही जाऊ शकत, तर घरी बसून काय करता येईल, त्यांच्या घरात 1-1, 2-2 रूम, मोठे मोठे घर आहे तिकडे, 1-1, 2-2 रूम तिने त्यांना शिकवलं की ह्या घरांना कसं काय हॉस्पिटॅलिटीसाठी तयार करता येईल, एका हॉटेल रूम सारखं कसं तयार करता येईल, तसं तयार करून तिने त्यांना शिकवलं. आणि ते रूम्स मेक माय ट्रिपवर किंवा बाकी असे जे ओयो रूम्स आहेत तिथे हे सगळे रूम्स त्यांनी पॉप्युलेट करून त्यांनी ऑनबोर्ड केले. आणि पुष्कळशा अशा महिन्यातून काय नाही तर 10 दिवस तरी ते रूम्स लागतात. दिवसाचे 2,500 मिळतात, तर 10 दिवसाचे महिन्याला 20 ते 25,000 तर कुठेच नाही गेले. तर घरी बसूनही तसं काही काम करता येतं. तर उद्यम हे काही मोठं रॉकेट सायन्स नाहीये. आम्हाला सगळ्यांना, प्रत्येक बाई जी इथे बसले, माझ्या मैत्रिणी जे इथे बसल्या आहेत, सगळ्यांना आपण घरी 25-30 लोक जरी आली तर 30 लोकांचं जेवणही आपण बनवतो. केटरिंग कोणी शिकवत नाही आपल्याला. घरी लग्न असलं की आपण कपडे, फॅशन डिझायनिंग, आपली स्वतःची डिझाईन आपण ते सगळं करतो.
फॅशन डिझायनिंग कुठे शिकायला गेलो नाही आपण, ठीक आहे. तसंच काय खूप असं काही आपण टीचरही बनतो, आपण सगळंच काही जसं घराला लागेल तसं आपण ते रोल चेंज करतो. कोणी आपल्याला शिकवत नाही. तर आपल्याकडे बल आहे, बुद्धी आहे, क्षमताही आहे, ती वाढवण्याची गरज आहे. आणि सध्याच्या वेळी अशी पुष्कळशी स्कीम आपल्या MSME मंत्रालयामध्येच पुष्कळशा अशा स्कीम्स आहेत ज्याच्या करून आपल्याला उद्योग सुरू करण्यासाठी मुद्रा लोन आहे, प्राईम मिनिस्टर एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम आहे, आणि काही नाही तर स्टँडअप इंडिया. तर स्टँडअप इंडियामध्ये पण प्रत्येक बँकला दरवर्षी एक महिलाला अप टू 1 करोड लोन द्यायचं टार्गेट आहे. तर किती ब्रांचेस आहेत आपल्या कंट्रीमध्ये आणि पैसा आहे. तुम्ही त्यांना अप्रोच करण्याची गरज आहे, तुम्ही त्यांच्याकडे जायची गरज आहे. हे जे बॉलिवूड सॉंग्स मध्ये बोलतात ना नेहमी नेहमी, 9 लखा मंगा दे, लंबरगिनी दिला दे, घर दिला दे. आपण फक्त काय मागायचं नाहीये, आपल्यामध्ये क्षमता आहे, आपण सर्जन करू शकतो, आपण उद्योजक बनू शकतो. आणि काय उद्यम करायचा त्याच्यासाठी आम्ही आहोत. तर इंडिया SME फोरम मध्ये आम्ही तुम्हाला जी मदत हवी असेल ते आम्ही करायला तयार आहोत. मी अजून 30 सेकंड फक्त घेणार. दुसरं म्हणजे मला एक्सपोर्ट एनेबलमेंट साठी पण बोलायचं होतं. इथे मालवणमध्ये असे कितीतरी प्रोडक्ट्स आहेत. आंबे म्हणा, कोकोनट म्हणा, मासे म्हणा, प्रॉन्स, श्रिम्प, हे सगळे एक्सपोर्टेबल म्हणजे निर्यात करणारे प्रोडक्ट्स आहेत ज्यांची खूप व्हॅल्यू आहे इंडियाच्या बाहेर. तुम्ही इथे डोमेस्टिक तरी विकलं नाही पण बाहेर त्याची खूप खूप व्हॅल्यू मिळते. तर एक्सपोर्टसाठीही आम्ही एक कार्यक्रम सुरू करत आहोत 1 मार्च पासून, ज्याचं काहीही म्हणजे फीज वगैरे काही नाहीये. तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकता. आणि भारतच्या अर्थव्यवस्थेत सध्या फक्त 19% आमचा कॉन्ट्रीब्युशन किंवा सहभाग आहे. तर तो सहभाग आपण कसा पुढे 50% पर्यंत इक्वल करू शकतो, तीच मला सगळ्यांना म्हणजे विनंती करायची आहे. तर तुम्ही प्लीज उद्यमकडे वळा आणि नोकरी न मागता नोकरी देण्याचा प्रयास करा. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. धन्यवाद सुषमाजी आपल्या या अमूल्य मार्गदर्शनाबद्दल. आताच एक आवाज झाला आणि सगळ्यांना थोडस आश्चर्य वाटलं. तर ह्या फक्त आमच्या कोकणातच होऊ शकतात. कसा की जागेवाल्याला आशीर्वाद देऊ करू, आणि आमच्या कोकणात दिलास ना की नारळ गावलं म्हणजे सगळी समृद्धी गावली. आता या कार्यक्रमात वरून नारळाच्या बाळाच्या झाडावरनं नारळ पडलं, त्याच्यामुळे आता प्रसाद गावला असं म्हणा काय हरकत नाही. सो थँक्यू सुषमाजी फॉर युअर व्हॅल्युएबल प्रेझेन्स. असं म्हटलं जातं मित्र की पुरुष आणि स्त्री, पुरुषाचं सौंदर्य हे त्याच्या सामर्थ्यात असतं आणि स्त्रीचं सामर्थ्य हे तिच्या सौंदर्यात असतं. पण इतक्या सगळ्या प्रभावशाली स्त्रिया बघितल्यानंतर एवढंच सांगावं असं वाटतं की नाव सामर्थ्य आणि सौंदर्य दोघांनाही घेऊन या स्त्रिया आपल्या वाताभगिनी जात आहेत. आणि याच सेक्शन मधल्या ब्युटी अँड वेलनेस सेक्टरच्या स्किल काउन्सिलच्या न्यू दिल्लीच्या CEO मोनिकाजी बल इथे उपस्थित आहेत, ज्या इनिशिएटिव्ह ऑफ स्किल काउन्सिल या विषयावरती मार्गदर्शन करणार आहे. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण द ब्युटी विथ द ब्रेन अर्थात मोनिकाजी बल यांचे या ठिकाणी स्वागत करूया. Thank you so much. Honorable Union Minister of MSME, Government of India, Shri Narayan Rane ji, Honorable Secretary Sir, Honorable Joint Secretary, Shri Nitesh ji, Shri Nitish ji, and all the dignitaries on the stage, Shrimati Neelam Rane ji, and all the guests present here. Today I am here. Sir ने ये opportunity दी है कि हम सिंधुदुर्ग आके जो आपका इतना सुंदर कोस्टल एरिया है उसको और सुंदरता की तरफ कैसे लेके जा सके. So thank you sir for this opportunity. I'll quickly go through the slides. I think there's some issue we are facing. हमारे ऑनरेबल प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने जैसे ही कार्यभार संभाला अपने 2014 में एज ए प्राइम मिनिस्टर, उन्होंने सबसे पहले मिनिस्ट्री ऑफ स्किल डेवलपमेंट एंड एंटरप्रेन्योरशिप की शुरुआत की. सुषमा जी ने जैसे बोला कि सिंधुदुर्ग में 18,000 महिलाएं ही सिर्फ अपना काम कर रही हैं. उससे पहले भी मिस मर्सी ने भी बताया, प्लस डॉक्टर इशिता ने बताया
कि यहाँ पे लिटरेसी रेट जो है वो बहुत हाई है, बट उस लिटरेसी रेट को जब तक आप एंटरप्रेन्योरशिप लेवल पे लेके आ रहे हो, देयर इज अ गैप। उस गैप को फिल करने के लिए हमें हमारी महिलाओं को, इवन फॉर द मेन, ये सेक्टर इंक्लूसिव है, इसमें लड़कियां, लड़के, महिलाएं, आदमी सब आ सकते हैं और इसमें एज बैरियर नहीं है। सबसे इम्पोर्टेंट है इस सेक्टर में हम इंक्लूसिवनेस लाते हैं और एज और एजुकेशन आपके रास्ते में रुकावट नहीं पैदा कर सकते हैं। सो ऑनरेबल प्राइम मिनिस्टर का विजन को देखते हुए स्किल्स को एस्पिरेशनल बनाने के लिए, स्किलिंग, रीस्किलिंग एंड अपस्किलिंग करने के लिए मिनिस्ट्री ऑफ स्किल डेवलपमेंट ने 36 सेक्टर स्किल काउंसिल्स बनाई हैं, जिसमें से ब्यूटी एंड वेलनेस सेक्टर स्किल काउंसिल एक है। इसमें हमारी मिनिस्ट्री का नाम ही अगर आप देखेंगे मिनिस्ट्री ऑफ स्किल डेवलपमेंट एंड एंटरप्रेन्योरशिप है, जिसमें हम एमएसएमई की बहुत सहायता लेते हैं, क्योंकि जो बच्चे, जैसे सुषमा जी बोल रही थी कि जॉब गिवर से जॉब लेने के लिए, इंस्टेड ऑफ बीइंग अ जॉब सीकर, यू नीड टू बिकम अ जॉब गिवर। वो थ्रेशोल्ड कवर करने के लिए हमें गिग इकोनॉमी में आना है और उस गिग इकोनॉमी में हम एमएसएमई के थ्रू भी आ सकते हैं। फोकस ऑन इंक्लूजन रहता है हमारी सारी स्किल्स में कि हम सारे एज ग्रुप्स को कैटर करें, हम सारे जेंडर्स, मेन, वुमेन, इवन ट्रांसजेंडर्स को करें और हम एक स्किलिंग प्लेटफॉर्म दें जो यूनिफाइड है, जिसपे सब काम कर सकें। इस सब को लेते हुए जो एमएसएमई करती है, हम उसका एक छोटा सा हिस्सा करते हैं एंटरप्रेन्योरशिप में। हम बच्चों को जैसे पहले मिस मर्सी ने भी बताया, NSQF लेवल, नेशनल स्टैंडर्ड क्वालिफिकेशन फ्रेमवर्क के बेसिस पे ट्रेनिंग देते हैं। ये लेवल 3 से लेके लेवल 6 के कोर्सेज होते हैं और अब यूनिफाइड क्रेडिट फ्रेमवर्क आ गया है, जिसके तहत अगर बच्चे ने स्किलिंग में अपनी एजुकेशन किया है और ग्रेजुएशन की है, उसको एट द सेम पार ट्रीट किया जाएगा, इक्विवेलेंट टू अ BA और BBA और एन MBA स्टूडेंट। सो हमारे पास कोर्सेज हैं जो कॉलेजेस में चलते हैं, यूनिवर्सिटीज में चलते हैं, जो स्किलिंग सेंटर्स में चलते हैं और जो आपके घर में भी आप चला सकते हैं छोटे कोर्सेज। आई विल जस्ट, इफ यू कैन जस्ट प्ले द AV, या जस्ट प्ले, ये छोटी सी एक AV है जिसमें हमारे नरेंद्र मोदी जी की विजन नजर आती है। साउंड प्लीज, साउंड। मिनिस्ट्री ऑफ स्किल डेवलपमेंट एंड एंटरप्रेन्योरशिप के द्वारा NCVET की एक रिकॉग्नाइज्ड अवार्डिंग बॉडी की तरह हुआ है, जो कि CII के द्वारा प्रमोटेड और NSDC से फाइनेंशियली सपोर्टेड है। हमारे माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने हमारी युवा पीढ़ी के लिए व्यावसायिक शिक्षा प्रणाली को आकांक्षी बनाने के लिए वर्ष 2015 में स्किल इंडिया मिशन की शुरुआत की। BMW SSC 7 उप क्षेत्रों में कोर्स प्रदान करता है: ब्यूटी एंड सैलून, ऑल्टरनेटिव थेरेपी एंड रिजुविनेशन, नॉन इन्वेसिव कॉस्मेटोलॉजी, प्रोडक्ट्स एंड सेल्स, योगा, वेट मैनेजमेंट, फिटनेस एंड न्यूट्रिशन थ्रू क्लासरूम, ऑनलाइन एंड ब्लेंडेड मोड ऑफ लर्निंग। राष्ट्रीय शैक्षिक नीति 2020 के तहत स्कूलों में व्यावसायिक शिक्षा को बढ़ावा देने के लिए BMW SSC ने समग्र शिक्षा और CBSE स्कूलों के तहत विभिन्न राज्य स्कूल बोर्डों के साथ पूरे भारत को जोड़ा है। हायर एजुकेशन इंस्टीट्यूशंस में व्यावसायिक शिक्षा को प्रोत्साहित करने के लिए BMW SSC 160 कॉलेजेस और 12 यूनिवर्सिटीज के साथ जुड़ा हुआ है, जो पूरे भारत में सर्टिफिकेट, डिप्लोमा, एडवांस डिप्लोमा और BVOC डिग्री जैसे विभिन्न कोर्सेज करता है। साथ ही साथ BMW SSC NAPS के तहत कई क्वालिफिकेशंस में कोर्सेज प्रदान करता है। BMW SSC अपने सब्जेक्ट मैटर एक्सपर्ट्स या इंडस्ट्री मेंबर्स के माध्यम से भारत और विदेशों के ट्रेनर्स, एसेसर्स, मास्टर ट्रेनर्स और मास्टर एसेसर्स के लिए ऑनलाइन या क्लासरूम ट्रेनिंग्स की सुविधा प्रदान करता है।
BNWSSC ब्यूटी एंड वेलनेस व्यावसायिक छात्रों को ब्यूटी थेरेपी, हेयर ड्रेसिंग और योगा की श्रेणी में इंडिया स्किल्स एंड वर्ल्ड स्किल्स प्रतियोगिताओं में अपने कौशल का प्रदर्शन करने का अवसर प्रदान करता है। ब्यूटी एंड वेलनेस उद्योग को मजबूत करने के लिए BNWSSC 100 से अधिक इंडस्ट्री पार्टनर्स के साथ जुड़ा हुआ है। थैंक यू सो मच। जैसे कि आपको बताया, हमारा स्कूल्स में स्मार्ट शिक्षा जो गवर्नमेंट स्कूल्स हैं उसमें हम 9वीं से लेके बच्चों को 12वीं तक शिक्षा देते हैं। एंड आई एम प्राउड टू से हियर, हर साल 1 लाख से ज्यादा बच्चे, लड़कियां और लड़के ब्यूटी एंड वेलनेस के कोर्सेज हर साल करते हैं। तो उसमें से महाराष्ट्र से भी बहुत हमें स्कूल्स में से अच्छी उसका मिलता है। प्लस यूनिवर्सिटीज, हमने जो सबसे पहले स्किल यूनिवर्सिटी के साथ टाई अप किया था, सिम्बायोसिस स्किल यूनिवर्सिटी, एटलास स्किल यूनिवर्सिटी, वो सब महाराष्ट्र से हैं। सो हम बीवॉक कोर्सेज भी चलाते हैं। प्लस इन एडिशन टू दैट हम बच्चों को, जैसे मिस मर्सी ने बताया कि आप वो अपने सेक्टर के थ्रू एग्जीबिशंस के लिए लेके जाते हैं, हम बच्चों को हर दूसरे साल वर्ल्ड स्किल में स्किल प्रतियोगिता में भागीदारी कराते हैं। वहां वो इंटरनेशनल लेवल पे ब्यूटी थेरेपी, हेयर ड्रेसिंग और योगा में बाकी सब कंट्रीज के साथ अपनी स्किल्स की वो एग्जीबिशन करते हैं, प्लस compete करते हैं। इस साल जो स्किल एग्जीबिशन हुआ था 2022 में, उसमें हमारी बच्ची हेयर ड्रेसिंग की मेडलियन ऑफ एक्सीलेंस लेके आई है आउट ऑफ द एंटायर वर्ल्ड। हैविंग सेड दैट, हमारा जो फोकस रहता है वो ट्रेनिंग पार्टनर पे, ट्रेनिंग कौन प्रोवाइड कर रहा है उस पर बहुत रहता है, क्योंकि बच्चा उतना ही काबिल निकलेगा जितना शिष्य उसे पढ़ा सकेगा। फोकस रहता है स्टूडेंट्स पे, स्टूडेंट्स की एस्पिरेशंस पे। आप सब लोग जो कल से हम देख रहे हैं, सिंधुदुर्ग में इतनी नेचुरल ब्यूटी है और लोग मतलब दे आर ब्यूटीफुल फ्रॉम इनसाइड, बट उनको और सुंदर बनाने के लिए, ऑल्टरनेटिव थेरेपीज के लिए ये सेक्टर आपको सिर्फ काबिलियत नहीं देता, आपको एक प्लेटफॉर्म देता है जिसपे आप बहुत जल्दी अपना कुछ शुरू कर सकते हैं। प्लस इसमें ऑलरेडी जो डेमोग्राफिक हमारे कैरेक्टरिस्टिक्स हैं, यूटिलाइजेशन 65% इसमें महिलाएं हैं हमारे सेक्टर में। जो हमारा सेक्टर 7 लाख से ऊपर के लोगों को रोजगार देता है और एंटरप्रेन्योरशिप के चैलेंजेस देता है, उसमें 65% वुमेन है। और नेटिविटी है, नॉर्थ ईस्ट से बहुत बच्चे आते हैं, प्लस अदर सेक्टर से भी। हमारे जो कोर्सेज हैं वो इंटरनेशनली अप्रूव्ड हैं। बच्चा यहाँ से पढ़ के बाहर भी जाना चाहे तो उसे वही सहूलियत दी जाती है। प्लस हम स्पेशल ग्रुप्स, SC, ST, ड्रग एडिक्ट, डाउरी एंड रेप विक्टिम, एसिड अटैक सर्वाइवर्स, इन सब के साथ बहुत काम करते हैं। विद दैट आई वुड जस्ट से थैंक यू टू ऑल ऑफ यू। एंड सर, अगर हम सिंधुदुर्ग में भी ब्यूटी के इंस्टीट्यूट्स, योगा के एंड वेलनेस के इंस्टीट्यूट्स अगर शुरू करेंगे, बच्चों को अपने आप को तो सुंदर बनाने का मौका मिलेगा ही मिलेगा, बट बाकी जनता के लिए भी बहुत अच्छा रहेगा। थँक यू सो मच। थँक्यू सो मच फॉर युअर लवली गायडन्स मॅम. आणि खरोखरच सिंधुदुर्ग हा निसर्ग संपन्न आहे, तो सुंदर दिसतोच. जास्त वेळ न दवडता मी आता पुढच्या मान्यवरांच्या मार्गदर्शनाकडे वळेन. दलित इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीचे पद्मश्री डॉक्टर मिलिंद कांबळे साहेब इथे उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करेन की आपण मार्मिक शब्दात या ठिकाणी इथे आम्हाला गाईड करा. या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा कोकण परिसर, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मभूमी ही सुद्धा कोकण आहे. कोकणाचा इतिहास हा फार मोठा आहे. म्हणजे 2 इतिहास, महाराजांचा राज्याभिषेक रायगडावरती झाला आणि तिकडे महाडचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. म्हणजे एका अर्थाने या देशाला दिशा देण्याचं काम ज्या कोकणाने केलेलं आहे, अशा कोकणातील या 2 महापुरुषांच्या मार्गावरती वाटचाल करणारे माननीय मंत्री श्री नारायण राणेजी, मंचावर उपस्थित सेक्रेटरी, DC, MSME लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर
प्रशासकीय अधिकारी आणि उपस्थित सर्व उद्योजक बंधू आणि भगिनी, मिनिस्ट्री ऑफ MSMEच्या वतीने आज ज्या या राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये नॅशनल SC/ST हब जो आहे, या हबच्या वतीने खूप साऱ्या उद्योजकांनी या एक्झिबिशन मध्ये पार्टिसिपेट केलेला आहे. मी ज्या चेंबरचं नेतृत्व करतो तो दलित इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री, ज्याची 2005 साली पुण्यामध्ये मी स्थापना केली आणि आता तो राष्ट्रीय स्तरावरती काम करतो आहे. विशेषतः आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो दलित समाजाचा किंवा जो दलित डिस्कोर्स जो आहे, त्याचा जो विचार विमर्श जो आहे, त्याच्यामध्ये डिक्कीची स्थापना ही एक डिस्ट्रप्टिव्ह आयडिया, ज्या आजकाल आपण चर्चा करतो, तर तशी ती एक डिस्ट्रप्टिव्ह आयडिया त्याला म्हणता येईल ती आयडिया. आणि त्याच्यामध्ये जी दोन मुख्य गोष्टी ज्या आता राष्ट्रीय स्तरावरच्या सुद्धा त्या घोषणा झालेल्या आहेत, तर पहिल्यांदा आम्ही असं म्हटलं की आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती स्थान मिळवलं. बाबासाहेब आंबेडकर हे काही आरक्षणाचे प्रॉडक्ट नाही आहेत. बाबासाहेबांनी आरक्षण आपल्यासाठी निर्माण केलं. त्यामुळे त्या महापुरुषाचे आपण अनुयायी आहोत. त्यामुळे आपण केवळ नोकऱ्या मागणारे नाही, तर नोकऱ्या देणारे निर्माण झालं पाहिजे. हे सर आम्ही 2005 ला ही घोषणा केली. आणि त्याचबरोबर एक वेगळी विचाराची दिशा जी आहे, फाईट कास्ट विथ कॅपिटल, हा एक खूप मोठा विचार आहे, तो स्वतंत्रपणे सांगेल. हा विचार आपण या ठिकाणी मांडला आणि डिस्ट्रप्शन ज्याला म्हणता येईल ते डिस्ट्रप्शन याच्यामध्ये क्रिएट केलं. एवढंच केलं का? नाही. जे SC/ST उद्योजक आहेत त्या सगळ्यांना आपण एकत्र केलं, एका प्लॅटफॉर्मवरती आणलं आणि आणल्यानंतर सर्वप्रथम आपण इंडस्ट्रीच्या सोबत चर्चा सुरू केली. आपण सरकारच्या सोबत आधी चर्चा सुरू केली नाही. मी काही सरकारच्या सोबत काम करतच नव्हतो, कारण मी एक कॉर्पोरेट मधून येतो. त्यामुळे आपण इंडस्ट्रीशी चर्चा केली आणि मुंबईमध्ये 2011 साली आपण पहिलं BKC मध्ये एक खूप मोठं एक्झिबिशन भरवलं होतं, ज्याला रतन टाटा आले होते पासून आधी गोदरेज 50 कॉर्पोरेट हाऊसेसचे लोक आले होते. आणि तेव्हा इंडस्ट्रीच्या वतीने अफर्मेटिव्ह ऍक्शन पॉलिसी ड्राफ्ट झाली. टाटा ग्रुपसाठी रतन टाटाजींनी मला सांगितलं की मिलिंद तुम्ही हे बनवा, आणि ती बनवली. आणि आज 500 SC/ST उद्योजक हे टाटाच्या डिफरंट कंपनीमध्ये काम सुरू त्यांनी केलेलं आहे. तर त्याच धर्तीवरती 2012 मध्ये भारत सरकारची एक पॉलिसी MSME ऍक्ट 2006 मध्ये मॉडिफिकेशन झालं आणि 20% सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योगाकडून खरेदी करायचं हे नवं धोरण 2012 साली आणलं गेलं. आणि त्यावेळेस आपण चेंबर म्हणून इंटरव्हेन्शन केलं आणि त्यातून 4% SC/ST उद्योजकांकडून खरेदी करावं अशा प्रकारचं तो एक SC/ST उद्योजकांसाठी एक ॲश्युअर्ड मार्केट ज्याला म्हणता येईल ते निर्माण झालं. मग पुढे खूप साऱ्या गोष्टी ह्या घडत गेल्या आणि त्याच्यामध्ये स्टँडअप इंडियाचा ज्याचा उल्लेख केला, 2016 साली ती स्टँडअप इंडिया स्कीम ही लॉन्च झाली. त्या स्कीम मध्ये प्रत्येक बँकेच्या ब्रांचनी 10 लाखापासून 1 कोटीपर्यंत SC/ST आणि एक महिला यांना लोन देण्यासाठी सांगितलं गेलेलं आहे. तर 1.25 लाख एकूण त्याच्यामध्ये उद्योजक निर्माण करायचे. मला अतिशय आनंद आहे, SC/ST पैकी 40,000 SC/ST उद्योजकांनी देशभरातल्या त्या स्कीमचा बेनिफिट घेतलाय. आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी ही जी स्कीम आहे इट्स माय ब्रेन चाइल्ड, आणि वी आर हँड होल्डिंग एजन्सी नॅशनल लेवलला त्या स्कीमला आहोत. इथपासून अशा असंख्य गोष्टी ज्या आहेत 2012 साली जी प्रोक्युअरमेंट पॉलिसी झाली, ज्याच्यामध्ये सुरुवातीला 100 कोटी 200 कोटी 300 कोटी एवढंच त्याच्यामध्ये खरेदी व्हायची. पण ती 2015ला 1 एप्रिल 2015 पासून हे खरेदी धोरण जे आहे ते खरेदी धोरण मॅन्डेटरी करण्यात आलं. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी इथे मोठ्या प्रमाणात अनुसूचित जाती आणि जनजातीचे उद्योजक आणि होणारे उद्योजक जे आहेत त्यांच्या माहितीसाठी
बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी 3 रिझर्वेशन निर्माण केले, एक शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आणि राजकारणामध्ये. परंतु ओव्हर द पिरियड आपण जर बघितलं तर हा जर प्रवास बघितला तर 2012 साली इंडस्ट्रीतलं पहिलं आरक्षण निर्माण झालं. पण मला अतिशय सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो, माननीय राणे साहेब, आपल्या सरकारने 2015 साली 1 एप्रिल 2015 साली हे SC ST उद्योजकांकडून खरेदीचं हे मॅन्डेटरी हे केलेलं आहे. म्हणजे आपण हे लक्षात घ्या, भारत सरकारने SC ST उद्योजकांकडून 4% खरेदी करण्याचं नवं रिझर्वेशन, 4थं रिझर्वेशन हे निर्माण केलेलं आहे. हे सगळ्यांना आपण जाऊन सांगितलं पाहिजे. आणि त्यासाठी मग 2016 साली नॅशनल SC ST हब बनला आणि तो हब बनल्यानंतर ती खरेदी जी आहे ती वाढत गेली. मला या ठिकाणी खूप आनंद होतोय की माननीय राणे साहेब, आपण जेव्हा या मंत्रालयाचा कारभार घेतला त्यानंतर पहिल्यांदा म्हणजे 1000 कोटी SC ST उद्योजकांकडून खरेदी करण्याचा टप्पा हा पार पडला आणि 1200 कोटीच्या आसपास तो गेलेला आहे. जवळजवळ 10,000 SC ST उद्योजकांनी याचा लाभ घेतलेला आहे. दुसरं सर, आम्ही मागच्या वेळेस पण इथे प्रोग्राम झाला होता, आम्ही आलो होतो. विजय केनवडेकर आमचे टिक्कीचे इथले कोऑर्डिनेटर आहेत आणि त्याचबरोबर SC ST हबच्या हाय पॉवर कमिटीचे सदस्य आहेत. त्यांनी जे मला माहिती सांगितली सर की आम्ही या ठिकाणी डिक्की म्हणून काय केलंय, 168 जणांना सिंधुदुर्ग मध्ये SC ST युवकांना 25,000 पासून 25 लाखापर्यंत KVIC चे खूप सारे स्टॉल्स आहेत, त्याच्यामध्ये त्यांना लोन दिलेलं आहे आणि त्यांचे उद्योग उभे राहिलेले आहेत. त्याचबरोबर रत्नागिरीमधून 62 जणांना SC ST उद्योजकांना PMEGP आणि KVIC च्या माध्यमातून त्यांना लोन दिलेलं आहे. आणि दुसरं जे ATM पेट्रोल ॲट युअर होम जे मशीन आहे टँकरवरचं, तर ती खूप मोठी योजना आम्ही टँकरशी देशभर केली, स्टँडअप इंडियाला लिंक करून पेट्रोलियम मंत्रालयासोबत. तर तशी 25 टँकर्स हे सिंधुदुर्ग मध्ये आणि 25 टँकर्स हे रत्नागिरीमध्ये हे येणार आहे. म्हणजे हे डायरेक्ट भारत सरकारवरच्या ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीमचं डायरेक्ट बेनिफिशरी आणि त्याचं पर्कोलेशन होणं हे खूप आवश्यक असतं. त्याप्रमाणे आपण या ठिकाणी केलेलं आहे. या राष्ट्रीय चर्चासत्रामध्ये मी जास्त बोलत नाही सर, फक्त एक जो SRI फंड आपण जो लॉन्च केलेला आहे, इट्स अ डॉटर फंड. मी अशी विनंती करेन सेक्रेटरी माननीय मंत्री महोदयांना की मिनिस्ट्री ऑफ सोशल जस्टिसच्या वतीने आम्ही एक फंड चालवतो फॉर शेड्यूल कास्ट 2015 पासून. तर तो शेड्यूल कास्ट साठीचा डेडिकेटेड फंड आहे, त्यामुळे डॉटर फंड मध्ये सर त्यालाही सपोर्ट करण्यात यावा. शेड्यूल ट्राईब्सचा जो फंड आहे तो सुद्धा आता लॉन्च होतोय, तोही डॉटर फंड मध्ये इन्क्लूड करण्यात यावा, ही एक माझी विनंती आहे. साहेब, आपलं 4% खरेदी धोरण जे आहे ते अजून पूर्ण होत नाही. हा आनंद आहे, 1000 कोटीचा टप्पा पार केलेला आहे. आपल्याला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. याच्यासाठी म्हणून ज्या जनरल फायनान्शियल रूल जे आहे GFR हा मिनिस्ट्री ऑफ फायनान्सच्या वतीने तो राबवला जातो. त्याच्याप्रमाणे आपण ज्या गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणे सगळ्या पॉलिसीज ह्याचं इम्प्लिमेंटेशन होतं. तर तो GFR मध्ये जो चॅप्टर 6 आहे प्रोक्युअरमेंट फ्रॉम गुड्स अँड सर्व्हिसेस, तो त्याला जोडलेला आहे. तर याच्यामध्ये मॉडिफिकेशन होण्याची गरज आहे असं मला या निमित्ताने सुचवायचं आहे. म्हणजे SC ST उद्योजकांची जी खरेदी होत नाही तर त्यासाठी GFR मध्ये वेगवेगळ्या टेंडर फ्लोट करण्याच्या प्रथा आहेत. त्याच्यामध्ये स्पेशल टेंडर फ्लोट करण्यासाठी ची विनंती आम्ही आमच्या चेंबरच्या वतीने सेक्रेटरी एक्सपेंडिचर जे आहे त्यांना केलेली आहे. पण आम्ही आमची मंत्रालयाला विनंती आहे की ते पुश केलं पाहिजे, म्हणजे मग ते टार्गेट आपलं हे लवकर पूर्ण होऊ शकतं असं मला वाटतं. आज भारतामध्ये अनुसूचित जाती आणि जनजातीची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येमध्ये किती जण हे उद्योजक आहेत. तर मी भारत सरकारच्या जवळपास सर्व मंत्रालयाच्या सोबत अतिशय जवळून काम करतो आहे, प्रधानमंत्री कार्यालयासोबत काम करतो आहे आणि अनेक मुद्रा सारखी स्कीम आहे ज्याला नॅशनल लेवल हँड होल्डिंग एजन्सी आहोत, स्टँडअप इंडिया, व्हेंचर फंड, ASIM, आंबेडकर सोशल इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन मिशन, अशा असंख्य गोष्टी मी सांगू शकेन. परंतु ज्या आम्ही या सगळ्या सोशल सेक्टर स्कीम्स ज्या आहेत त्या बनवलेल्या आहेत, तर याच्यामध्ये
स्टँडर्ड मुद्रामध्ये सर मागच्या फायनान्शियल इयर मध्ये 35 कोटी हे मुद्राचे जे बेनिफिशरी होते, त्याच्यातले 18% हे अनुसूचित जातीचे आणि 5% हे अनुसूचित जमातीचे. जवळजवळ या देशामध्ये SC ST चे 7 कोटी बेनिफिशरी हे मुद्राच्या योजनेअंतर्गत हे अनुसूचित जाती जनजातीपैकी येतात. असं सगळं जर बघितलं तर भारत सरकारचं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं जे इन्क्लुसिव्ह डेव्हलपमेंट आणि त्याच ह्याच्यावरती MSME मंत्रालय जे काम करत आहे, त्याच्या अंतर्गत आमचं जे एस्टिमेट आहे, या देशामध्ये भारत सरकारच्या MSME मंत्रालयाचे असेल, मुद्रा असेल, स्टँडअप इंडिया असेल आणि इतर अन्य स्कीमच्या माध्यमातून 8 कोटी हे SC ST समाजातले जे तरुण आहेत हे विविध स्कीमचे बेनिफिशरी आहेत. हे आपल्याला पुढे न्यायचं आहे, त्यांना मार्गदर्शन हे करायचं आहे. तर त्याच्यासाठी म्हणून आता आम्ही 5 IIM मध्ये 50 SC ST उद्योजकांना बिझनेस ऍक्सेलरेटर प्रोग्राम हा SC ST हबच्या वतीने आपण सुरू करतोय. अशाच प्रकारच्या इनिशिएटिव्ह करण्याची गरज आहे आणि वी आयडेंटिफाईड की जर SC ST उद्योजक हे जर स्केलेबल आणि सस्टेनेबल व्हायचे असतील तर त्यांना टेक्नॉलॉजी सपोर्ट आणि मॅनेजरियल सपोर्ट, त्यातला मॅनेजरियल सपोर्ट जो आहे आता सुरू झालेला आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी जी आम्ही आसिम नावाची जी स्कीम सुरू केली आहे, त्याला सगळ्या IIT ज्या आहेत आणि तिथले जे TBI आहेत, दे आर सपोर्टिंग. थँक्यू व्हेरी मच फॉर इन्व्हायटिंग मी. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. पद्मश्री हा किताब या सगळ्या सेवेमुळेच मिळतो. खूप छान पद्धतीनं आपण योगदान देत आहे. जास्त वेळ न निवडता, वेळेची कमतरता लक्षात घेता मी जलद गतीनं आता सन्मान सोहळ्याकडे वळतोय. सन्माननीयांना विनंती आहे की ज्यांना सर्टिफिकेशन होत आहे त्यांनी जलद गतीनं मंचावर येऊन आपलं प्रमाणपत्र स्वीकारायचं आहे. सर्वप्रथम मी जातोय NSSच्या या दिमागदार सोहळ्याकडे, ज्या माध्यमातून आपण आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे SC ST या जाती जमातींसाठी स्पेशल स्कीम्स राबवण्यात आल्या होत्या आणि त्यात आपण त्यांना प्रशिक्षण आणि पाठबळ देतो. त्या प्रशिक्षणाची पूर्तता करणाऱ्या काही 25 जणांची, उद्योजकांची आपण नावं घेणार आहे. मी सर्वप्रथम इथे आमंत्रित करीन, मी राणे साहेबांना विनंती करेन की पहिला सन्मान हा आपल्या हस्ते होईल आणि नंतर मग टप्प्याटप्प्याने आपण इतर मान्यवरांना विनंती करेन की आपण सन्मानित करावं. शॉल आणि सर्टिफिकेट देऊन सन्मानित करतील आदरणीय राणे साहेब. मिस्टर हर्षवर्धन किरण बोरावडेकर यांना सिंधू कॉयर इंडस्ट्रीज, कॉयर पॉइंट्स, कॉयर फायबर फूड मॅट्स, कॉयर पीट ऑर्गॅनिक मॅन्युअर. यानंतर दुसरं नाव आहे विशाल जाधव, ज्यांनी फर्निचर या क्षेत्रात अमूल्य असं योगदान दिलं. आपण माझ्या बाजूने यायचंय आणि त्या बाजूने एक्झिट घ्यायचे. अभिनंदन हर्षवर्धनजी आपलं. विशाल जाधव यांना विनंती करतो, पीस फर्निचर इंडस्ट्रीज, फर्निचर क्षेत्रात अभूतपूर्व असं योगदान दिल्याबद्दल आपण आपलं प्रमाणपत्र स्वीकारायचे. यानंतर तिसरा सन्मान आहे तुषार विष्णू चव्हाण यांचा, ज्यांनी गजात फूड्सच्या माध्यमातून आणि लोणची, मशरूम कुकीज आणि इतर पदार्थांचं उत्पादन केलं आणि या प्रशिक्षणाचा आपला उद्योग सुरू केला. मी विनंती करतो तुषार चव्हाण यांना की त्यांनी आपला सन्मान स्वीकारावा. जरा जलद गतीने पटापट चला, कारण बरीच नावं आहेत आपल्याकडे. पुष्पलता रामचंद्र आर्लेकर यांना मी यानंतर आमंत्रित करतो की त्यांनी कृपया मंचावर यावं. पुष्पलता आर्लेकर ज्यांनी SVR1 एंटरप्राइजेसच्या माध्यमातून फूड पॅकेजिंग या उद्योगात अभूतपूर्व कामगिरी केली प्रशिक्षण घेऊन. यानंतर बेनिफिशियरी युनिट आहे वेगा इंडस्ट्रीजचे रणजित माने यांना मी विनंती करतो की आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यावं. रणजित माने वेगा इंडस्ट्रीजचे सोया मिल्क आणि सोया टोफू या उत्पादनांचं आपण इथे उत्पादन करतात, त्याबद्दल आपल्याला सन्मानित करण्यात येत आहे. पुढील सन्मान आहे साईश पारसेकर यांचा, जे भूमिपुत्र या फाईन डाईन रेस्टॉरंटचे सर्वेसर्वा आहेत आणि नॉर्थ गोवामध्ये साईश गोपाल पारसेकर इथे आपला हा उद्योग सांभाळत आहेत. भूमिपुत्र या ब्रँडला या ठिकाणी साहेबांच्या हस्ते आणि सभा मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येते. पुढील सन्मानार्थी आहे सुशील भगवान जुवाटकर, जे वॉटर स्पोर्ट्स मध्ये अतिशय महत्वाचं योगदान देत आहेत. डिवाइन वर्ल्ड अशी त्यांच्या संस्थेचं नाव आहे. सुशील
भगवान जुवाडकर गेली 15 वर्ष ते कोकणात आपली सेवा देत आहेत, त्याबद्दल त्यांचा इथे यथोचित सन्मान करतोय प्रमाणपत्र आणि शॉल देऊन. यानंतर पुढील सन्मान की कुंडलिक कांबळे जे इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशन मध्ये अभूतपूर्व योगदान देत आहेत. कुंडलिक कांबळे आपण कृपया पुढे यायचे. बरं, त्यानंतर पुढचं नाव आहे पीस ओव्हरसीज इन्कॉर्पोरेशनचे तेजस जाधव यांना मी विनंती करतो, आपण फर्निचर प्रोडक्ट्स मध्ये अभूतपूर्व असं योगदान दिल्याबद्दल आपल्याला सन्मानित करण्यात येत आहे. तेजसजी आपण पुढे यावं आणि सन्मान स्वीकारावा. डॉक्टर पद्मजा शिवराम राजगुरू या लेडीज बॅग्स बनवून हाऊ युअर करन्सी आणि तुमच्या नोटा, तुमचं सौंदर्य साहित्य कसं छान पद्धतीने ठेवता येईल याकरता काळजी घेतात, त्याबद्दल त्यांना इथे सन्मानित करण्यात येत आहे. डॉक्टर पद्मजा शिवराम राजगुरू यांना. यानंतर अभिजित कासार्डेकर यांना मी विनंती करतो की आपण पुढे यायचं. मनवा फूड्सच्या माध्यमातून तळेरे येथे सिंधुदुर्गाचे हे सुपुत्र आहेत आणि त्यांनी या प्रशिक्षणाअंतर्गत दिलेल्या ट्रेनिंगचा फायदा घेऊन खाद्य क्षेत्रात अभूतपूर्व योगदान केलेलं आहे. यानंतर मालवण म्हटल्यानंतर झिंझिनाट आणि झगमगाट होतच होयो, म्हणजे प्रोड्युसिंग चिली पावडर, आपल्या भाषेत सांगायचं तर मिरचीची पावडर बनवणारे MD मालवणी मसालाचे वैभव अजित धामापूरकर यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं सन्मान इथे स्वीकारायचं. वैभव अजित धामापूरकर. यानंतर पुढील सन्मान आहे मिसेस अमिता चव्हाण यांचा, ज्या कॉयर इंडस्ट्रीज मध्ये मशिनरी बनवतात आणि काजू प्रोसेसिंग मध्ये त्यांचं खूप छान योगदान आहे. सावंतवाडी सिंधुदुर्गच्या या उद्योजिका आहेत. ब्ल्यू डेल्टा ही त्यांची कंपनी आहे. मी निलेश राय यांना विनंती करतो की आपण पुढील सन्मान करावे. यानंतर आमंत्रित करतो अशोक माने यांना की जे अशोका इलेक्ट्रिकल्सच्या माध्यमातून कोल्हापूरमध्ये खूप छान योगदान देतात. तांबडा रस्ता आणि पांढरा रस्ता यासाठी प्रसिद्ध असणारं कोल्हापूर आता इलेक्ट्रिकल क्षेत्रामधल्या उद्योजकतेसाठी सुद्धा नावाजलं जाते. अभिनंदन अशोक मानेजी. पुढील सन्मान आहे लाला पवार यांचा, ज्यांनी इंडिकेटर्स, लेव्हल स्विचेस आणि ट्युब्युलर लेव्हल गेज या क्षेत्रात, टेक्निकल क्षेत्रात फ्लोग्राफ इन्स्ट्रुमेंट्स अँड कंट्रोलच्या माध्यमातून अभूतपूर्व योगदान दिलंय. त्याबद्दल आपला इथे मान्यवरांच्या हस्ते इथे सन्मान केला जातोय. लाला आबाजी पवार यांना विनंती आहे आपण आपला सन्मान स्वीकारा. यानंतर पुढील सन्मान आहे अल्फा मेटल्सचा. अल्फा मेटल्सचे गिरीश चव्हाण सर इथे उपस्थित आहेत, जे मेटल प्रोडक्ट्स, पाईप आणि चॅनल्स बनवून मेटल या क्षेत्रात अभूतपूर्व योगदान देत आहेत. गिरीश चव्हाण यांना आता यानंतर सन्मानित करण्यात येत आहे. खूप छान आणि शिस्तबद्ध पद्धतीनं हा सन्मान सोहळा इथे चालू आहे. आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. अल्फा मेटलचे गिरीश चव्हाण यांना सन्मानित केल्यानंतर पुढचं नाव मी घेतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याचे वंशज असणारे मिस प्रीती वसंतराव भोसले. सो ड्राय फ्रुट्स अँड इंडियन स्पायसेस मध्ये प्रीती या तरुण उद्योजकेनं अभूतपूर्व असं योगदान दिलंय. त्याबद्दल तिचं अभिनंदन. प्रीती, मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील प्रवासासाठी शुभेच्छा. यानंतर पुढील सन्मान आहे मिस स्नेहल अतुल कांबळे, ज्या इथे त्याचे प्रतिनिधी स्वीकारतील. सन्मान काव्या मेटल्सच्या वतीनं माणगाववाडी डिस्ट्रिक्ट कोल्हापूरमध्ये त्यांनी अभूतपूर्व योगदान दिलं, त्याबद्दल त्यांचा इथे सन्मान केला जातोय. 20वा सन्मान आहे मिस्टर कृष्णा चंदू कडू यांचा, की जे बरडी मार्टच्या माध्यमातून खूप छान असा बिझनेस डहाणू पालघर येथे सांभाळत आहेत. सो कृष्णा कडू, आपला हार्दिक अभिनंदन. आपणही आपला सन्मान मान्यवरांच्या हस्ते स्वीकारावा अशी मी आपल्यास विनंती करतो. पुढील संस्था आहे दीपस्तंभ यंत्रमाग सहकारी संस्था, ज्याने टेक्सटाईल बिझनेस मध्ये 10 वर्षांचं योगदान दिलेलं आहे. दीपक आकाराम भोसले यांना या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित केले जाते. दीपकजी, आपणही आपला सन्मान स्वीकारावा अशी मी आपल्यास विनंती करतो. मिस्टर वीरचंद्र सूर्यवंशी, हाऊसकीपिंग स्टाफ आणि इन्स्टॉलेशन ऑफ फायर फायटिंग सिस्टम्स ज्या इमारतीत लावल्या जातात, त्यात राष्ट्रहित सेवा सहकारी संस्था मर्यादित या संस्थेच्या वतीनं आपण कार्यरत आहात. आपल्या योगदानाबद्दल आपलं अभिनंदन. मी जलद घेतोय नाव केशव मसाले, राहुल कदम, आपण पुढे या.
त्यानंतर रामगंगा एंटरप्राइजेस, आपण पुढे या. 5-5 जणांची नावं घेतो, जलद या. उमाजी जाधव, संग्राम कांबळे, महेंद्र कांबळे, आपण पुढे यायचंय. थोडं जलद गतीने हे सन्मान करायचे आपण. पुन्हा एकदा नावं घेतो. रामगंगा एंटरप्राइजेस, सिद्धार्थ इलेक्ट्रिकल, अक्षता टूल्स, प्रयास टुरिझम, या सर्वांनी 5 जणांनी पुढे यायचे. आणि शेवटचे सन्मान आहेत अशोक गायकवाड यांनी कृपया पुढे यायचं. ट्रेनिंग अँड ड्रेसिंग ऑफ लेदर मॅन्युफॅक्चरर. आणि सुशील हाटे यांनी पुढे यायचे आणि आपला सन्मान स्वीकारायचा. NSSच्या वतीनं हे सगळे सन्मान, या ठिकाणी सन्मानाचा पहिला टप्पा इथे पूर्ण झालाय. आता पुढचा सन्मान आहे जो KVIC बेनिफिशियरीज आहेत आणि कोकण विभागातला 7 कोकण रिजन मधला उद्योजक आहेत. कोकण रिजनचे 7 उद्योजक आहेत ज्यांना बेनिफिशियरीजचा सन्मान मिळतोय. सर्वप्रथम मी दोघांची नावं या ठिकाणी इथे घेतो. मिसेस सोनाली प्रकाश रांगणेकर यांनी कृपया पुढे यायचं आणि आपला सन्मान स्वीकारायचा. बायोमास ब्रिक्वेटर्स आणि कंपोस्ट टू एन्श्योर आयडियल एन्व्हायरमेंटल सोल्युशन्स, सोनाली रांगणेकर, कृपया आपण नारायणरावजी राणे साहेबांच्या वतीने आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मोहन ओढावडेकर, स्फूर्ती क्लस्टर, बांबू क्राफ्ट क्लस्टरच्या माध्यमातून सिंधुदुर्गाचं नाव मोठं केलं आहे. 300 ट्रेडिशनल बांबू आर्टिझन्सना आपण केलं आणि 145.35 लाखाचं क्लस्टर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या माध्यमातून ग्रँट मिळत आहे. आपलंही अभिनंदन. KVICच्या माध्यमातून सक्सेसफुल झालेले हे उद्योजक. यानंतर कोकण रिजन मधल्या 7 जणांची नावं मी इथे घेतोय, त्यांनी कृपया मंचावर यावं. मिस्टर अविनाश पाटील, मिस्टर मनोहर शिंदे, श्री व्यंकटेश भंडारी, अरुण लोठे, अमिषा तरपे आणि रमेश परब. राणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला वेळेची कमतरता आहे, आपल्याला जलद गतीने हे करायचं आहे. अविनाशजी पाटील आपण पुढे यावं. मनोहरजी शिंदे आपणही पुढे यावं. व्यंकटेश भंडारी आपण यावं. अरुण नारायण लोंढे आपण पुढे यावं. अमिषा संगीत तरपे आपणही पुढे येऊन सन्मान स्वीकारावा. आणि रमेश गोविंद परब या नवरत्नांचा सन्मान KVICच्या माध्यमातून इथे संपन्न झालेला आहे. या सगळ्या सभासदांचं, उद्योजकांचं मनपूर्वक अभिनंदन. अविनाश पाटील आपण पुढे येऊन आपला सन्मान स्वीकारायचा. अभिनंदन आणि पुढील प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा. आता यानंतर मी मराठी MSME स्कीमचं मराठीत जी माहिती आहे, मंत्रालयाच्या योजना कोणत्या विस्तृत योजना आहेत याविषयीची माहिती असणारं जे बुक आहे ते बुक या ठिकाणी प्रकाशित करण्याची विनंती राणे साहेबांना इथे करतो. मराठी MSME स्कीम बुकलेट लॉन्च इथे होते और इसके बाद और एक बुक का लॉन्च यहाँ पर बुकलेट का लॉन्च होगा. तत्पूर्वी मी मराठी MSME स्कीम बुकलेट मराठीतला ही माहिती सगळ्यांसाठी खुली होणार आहे. मंत्रालयाच्या योजना कोणत्या, नवीन उद्योजकांच्या डेव्हलपमेंटसाठी जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण या पुस्तिकेचं स्वागत करूया. यानंतर पुढील पुस्तिका उद्घाटन होणार आहे, ती मान्यवरांपर्यंत पोहोचवावी अशी मी आपणास विनंती करतो. प्रधानमंत्री एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्रामच्या माध्यमातून नवउद्योजकांना प्रेरणा देणारं एक बुकलेट PMEGP या कन्सेप्टच्या अंडर इथे लॉन्च केलं जाते. रिक्वेस्टिंग ऑनरेबल डिग्निटरीज टू काइंडली लॉन्च दिस बुक. प्रधानमंत्री एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम 50 लाखाचं लोन त्यातून आपण देतो. आणि त्यानंतर आणि यानंतर लगेचच आपण MM सबसिडी आणि सँक्शन लेटर इथे या ठिकाणी देणार आहोत. जरा जोरदार टाळ्यांनी या पुस्तिकेचं आपण स्वागत करूया. आता PMEGP अंतर्गत 63 कोटींचं जे प्रोजेक्ट झालं त्याकडे मी वळतो, पण तत्पूर्वी बेनिफिशियरीज अंडर PMEGP नावं घेतो, पटापट यायचे, त्यांचा सन्मान इथे केला जाणार. श्रेया टोपले आपण मंचावर यायचे. श्रेया टोपले, पूजा सावंत,
मंचावर यायचे पूजा सावंत, सखाराम परब, सागर आरोसकर, शुभदा प्रभू. मी जलद गतीने नाव देतो, 5-5 नाव कृपया मंचावर यायचे. पुन्हा एकदा नाव मी रिपीट करतोय. श्रेया टोपळे, पूजा सावंत, सखाराम परब, सागर आरोसकर आणि शुभदा प्रभू. यानंतर पुढची नाव आहेत सचिन माळकर, प्रकाश सदाफ मुस्ताक खुल्ली, हर्षदा हरिश्चंद्र गावडे, विशाल राजपूत, भारती आयरे यांनी कृपया मंचावर यायचंय. यानंतर 2 चेकचं आपण हस्तांतरण करतोय. शंकर परब आणि प्रसन्न दळवी यांना जो निधी इथे आहे, चेक रिपोर्ट इथे मिळतोय बेनिफिशियरीजना. शंकर परब आणि प्रसन्न दळवी या दोघांना आपण बेनिफिशियरीजचे चेक इथे देतोय, त्याचाही त्याने स्वीकार करायचा आहे. आणि हे चेक डिस्बर्स झाल्यानंतर एक मोठी अनाउन्समेंट या ठिकाणी कोकणात होणार आहे. सर्वप्रथम या ठिकाणी सन्मानार्थींचं प्रमाणपत्र देऊन अभिनंदन केलं जातं. सगळे आडवे आला तर आम्ही पण करतो. 2 चेकचं हस्तांतरण या ठिकाणी होत आहे. PMGP एक्झिबिशन अंडर त्यांना हा धनादेश मिळतोय. शंकर परब यांनी पुढे यावं. शंकर परब कृपया आपण पुढे येऊन आपला चेक स्वीकारावा. आणि प्रसन्न दळवी कृपया आपण पुढे येऊन आपला चेक स्वीकारा. जरा जोरदार करा. जिल्हा बँकेचे पदाधिकारी कृपया आपण पुढे यायचं. यानंतर मी म्हणतोय महत्वाच्या अनाउन्समेंट कडे. एक मोठी अनाउन्समेंट आहे. 63 कोटींचं प्रोजेक्ट, ज्याच्यातला 21 कोटींची सबसिडी आज साहेबांच्या हस्ते रिलीज केली जाणार आहे. जरा जोरदार टाळ्या. एवढी मोठी अमाऊंट आहे. 63 कोटींचं असणारं हे प्रोजेक्ट आहे आणि 21 कोटींची सबसिडी साहेबांच्या हस्ते रिपोर्टच्या माध्यमातून. जरा जोरदार टाळ्यांनी आपण या प्रोजेक्टचं इथे स्वागत करूया. अभिनंदन. दिलेला शब्द पाळणार आहे आणि त्यामुळे केंद्रीय मंत्र्यांचे आर्थिक आणि मनापासून आभार. पुढे मी वळतोय लगेचच 23 बेनिफिशियरीज कडे, ज्यांना ESDPचं प्रमाणपत्र इथे प्रमाणित केलं जाणार आहे. ESDP प्रोग्राम कोड 33848. सोनाली कांबळे, आपण पुढे यायच्या. सोनाली कांबळे. मी 5-5 नावं घेतोय. राखी नायर, ESDP 1, रोहित कराळे, तन्वी भोई, अर्पिता आरोसकर, गौरेश राऊळ, सेजल कांबळी, गंगोत्री शेटकर, कुंदा परब आणि नम्रता सावंत या सर्वांनी कृपया पुढे यायचे. एंटरप्रेन्योरशिप स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम गार्मेंट्स मॅन्युफॅक्चरिंग अंडर या सगळ्यांना इथे सन्मानित करण्यात येते. सोनाली कांबळी, राखी नायर, रोहित कराळे, तन्वी भोई, अर्पिता आरोसकर, गौरेश राऊळ, सेजल कांबळी, गंगोत्री शेटकर, कुंदा परब आणि नम्रता सावंत. सिंधुदुर्ग बँकेच्या वतीने 2 सँक्शन लेटर हस्तांतरित करण्यात येते. वैष्णवी वेंगुर्लेकर यांनी कृपया मंचावर यायचं आणि सायली चव्हाण, सीताराम चव्हाण यांनी मंचावर. सर्वप्रथम हे होऊ दे, हा पहिला टप्पा होऊ दे, मग आपण ही डिस्बर्समेंट करूया. ESDPच्या 33848 चे हे सगळे 10 सभासद आहेत. आता मी 33849 कडे वळतोय. दिव्या आणावकर कुडाळच्या, तेजस जाधव कणकवलीचे, कुणाल जाधव कणकवलीचे, प्रांजली साळसकर कणकवलीच्या, स्नेहा कदम कुडाळच्या, सिद्धी मेस्त्री, वैभवी भूकम कणकवली, स्नेहल चिकमाडे कणकवली, सचिन वारक कणकवली आणि रामचंद्र लांबोरे कणकवली यांनी कृपया पुढे येऊन ESDPचे पुढील प्रमाणपत्र आपले स्वीकारायचे. ती पुन्हा नावं घेतो. दिव्या आणावकर, तेजस जाधव, कुणाल जाधव, प्रांजली साळसकर, स्नेहा कदम, सिद्धी मेस्त्री, वैभवी भूकम, स्नेहल चिकमाडे, सचिन वारक आणि रामचंद्र लांबोरे.
कृपया आपण सर्वांनी ज्यांची नावं घेतली पुढे यायचे. फोटो काढतो. यानंतर सेजल कोटकर आणि समीर मेस्त्री, शंकर मेस्त्री यांनी आपले सँक्शन लेटर्स घ्यायचे. यानंतर मी ज्यांची नावं घेतली त्यांनी कृपया मंचावर यायचे. पुढे जातोय मी कॉयर बोर्डकडे. कॉयर बोर्डचे सन्मान स्वीकारण्यासाठी ताबडतोब मंचावर येते. गौरी बागवे, प्रणिती अंबापालकर, नेहा दाभोळकर, तन्वी दुधवडकर, रिया चव्हाण, आकांक्षा आडोळीकर, ऋतुजा पाकाणे आणि अनुजा पाकाणे कृपया ताबडतोब आपण मंचावर येऊन कॉयर बोर्डच्या वतीनं आपलं सर्टिफिकेट स्वीकारायचे. गौरी बागवे, प्रणिती अंबाडपालकर, नेहा दाभोळकर, तन्वी दुधवडकर, रिया चव्हाण, आकांक्षा आडोळीकर, ऋतुजा पाकाणे आणि अनुजा पाकाणे. पीएमईजीपीच्या कामिनी कांगणे, सायली मांजरेकर आणि समृद्धी दळवी कृपया आपण यायचे आणि आपलं सर्टिफिकेट घ्यायचं. यानंतर मी ग्रामोद्योग विकास योजनेच्या सन्मानार्थींची नावं घेतोय. त्यांनी पुढे यायचे. सुप्रिया तेरासे, प्रतीक्षा तेरासे, सेजल परब, गायत्री तांबे, अनिता शेटकर, अर्चना शेटकर, वंदना शेटकर, हर्षदा शेटकर, जागृती कोटले, चेतना खांडेकर, आरोही सांबेकर, संतोषी कुडाळकर, अमृता पारसेकर आणि ममता वाडुवेकर यांनी कृपया मंचावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. जरा जलद गतीनं मंत्री महोदयांना पुढील कार्यक्रमासाठी मार्गक्रमित व्हायचे, त्यामुळे आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. यानंतर जनसमृद्धी खादी ग्रामोद्योग संस्था यांच्या वतीनं आपण जे खाली 2 चरखे लावलेले आहेत ते चरखे या ठिकाणी आपण दाखवलेले आहेत. हे चरखे आपण देणार आहोत. असं 25 स्पिनर्स आहेत. त्यापैकी दोघांना आपण सन्मानित करतोय, अलिशा परब आणि जान्हवी कांदे. कृपया आपण दोघींनी येऊन या चरख्याचं प्रतिनिधित्व म्हणून प्रमाणपत्र आपल्या हाती घ्यायचंय. अलिशा परब आणि जान्हवी कांदे या दोघींनी पुढे येऊन आपलं प्रमाणपत्र घ्यायचंय. 25 स्पिनर पैकी प्रतिकात्मक दोघांना आपण हा सन्मान देतोय. खाली 2 चरखे ठेवलेले आहेत. हेवी असल्यामुळे साहेबांच्या हस्ते आपण ते देऊ शकणार नाही, पण प्रमाणपत्र देऊन मात्र आपण आपला सन्मान करतोय. यानंतर आरो प्लांट फॅसिलिटीजचं ई लॉन्च या ठिकाणी केलं जाणार आहे. NSICच्या माध्यमातून सिंधुदुर्ग चे जे CSR इनिशिएटिव्ह आहेत त्याच्या माध्यमातून द नॅशनल स्मॉल इंडस्ट्रीज कॉर्पोरेशन लिमिटेड under its corporate social responsibility activity facilitate for installation of 3 community water ATMs which will provide safe drinking water to the public at district of Sindhudurg. Kasal bus स्थानक इथे आहे, district hospital सिंधुदुर्ग इथे आहे आणि ग्रामपंचायत ऑफिस. मी साहेबांना विनंती करतो की आपण याचं ई लॉन्च ऑफ आरो प्लांट फॅसिलिटीज या ठिकाणी करावं. वॉटर ATMsच्या माध्यमातून एक नवीन सेवा कोकणवासियांना इथे दिली जाते. याचं उद्घाटन आपल्या हस्ते केलं जावं अशी मी आपणास विनंती करतो. रिमोट इथे साहेबांच्या हस्ते बटन दाबले गेले आहे. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण या उद्घाटन झालेल्या नवीन CSR इनिशिएटिव्हचं स्वागत करूया. व्हर्च्युअल उद्घाटन झालेलं आहे, त्याबद्दल मनपूर्वक आभार. NSIC द्वारे ऍक्च्युअल लोकेशन आहे तिथे वॉटर ATMs दिले गेलेले आहेत.
धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतो आणि लगेचच मी वळतोय पुढील महत्त्वाच्या मार्गदर्शनाकडे. ॲडिशनल सेक्रेटरी अँड डेव्हलपमेंट कमिशनर ऑफ MSME गव्हर्नमेंट ऑफ इंडिया डॉक्टर रजनीश, आय वुड लाईक टू रिक्वेस्ट यू टू प्लीज ॲड्रेस. माननीय केंद्रीय MSME मंत्री श्री नारायण राणे जी, मिसेस नीलम राणे जी, सचिव MSME मंत्रालय श्री BB स्वैन जी, पूर्व सांसद श्री नीलेश राणे जी, स्थानीय विधायक श्री नितेश राणे जी, चेयरमैन क्वायर बोर्ड श्री कुप्पूरमन जी, डॉक्टर मिलन, मंचासीन सभी वरिष्ठ अतिथिगण तथा आज यहाँ राष्ट्रीय चर्चा सत्र में प्रतिभागिता दे रहे सभी लोगों का मैं यहाँ मंत्रालय की ओर से बहुत बहुत स्वागत करता हूँ. आज शिवाजी की जयंती भी है और इस पुनीत अवसर पर महाराष्ट्र में सिंधुदुर्ग इलाके कुंकड़बेली में यहाँ पर मंत्रालय की तरफ से जो हमने कार्यक्रम आयोजित किया है, इस कार्यक्रम को आयोजन करने में हम अपने आप को गौरवान्वित महसूस कर रहे हैं. यहाँ पर मैं 3-4 बातें आज आपके समक्ष रखना चाहता हूँ. सबसे पहली बात ये कि आज जब इतना भव्य यहाँ पर राष्ट्रीय चर्चा सत्र हो रहा है, आज से 2-2.5 साल पुरानी याद हमें आती है. कोरोना का समय था और कोरोना के समय में लोग इकट्ठा होकर जो है बाहर निकलने में डरते थे. लोग अपने घरों में थे. एक वैश्विक महामारी थी और उस समय जो है वो सभी कार्य शिथिलता की ओर चले गए. पर आज 2 साल के अंदर पंतप्रधान जी श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में और हमारे मंत्री श्री नारायण राणे जी के नेतृत्व में मुझे कहते हुए खुशी हो रही है कि भारत में जहां हमारा ग्रोथ रेट कम हो गया था, आज बढ़कर 6.5%. आज अगर हम देखें हमारे बजट के अंदर जो हमारे MSME सूक्ष्म लघु और मध्यम उद्योग, उनकी जो कंट्रीब्यूशन है GST के अंदर वो 5 लाख करोड़ से ऊपर चली गई है. तो कहने का मतलब ये कि जब भी हमारे पास विषमताएं आती हैं, विषमताओं के आगे निकलना जो है वो हमारे राष्ट्र की पहचान है. और आज जब हम भारत की बात करते हैं तो भारत के अंदर भारत की जो महत्वाकांक्षाएं हैं, हमारी महत्वाकांक्षा ये है कि राष्ट्रीय पटल पर हम आगे बढ़े. हमारी महत्वाकांक्षा ये है कि हमारे राष्ट्र के लोग अपने जीवन में समृद्धि पथ पर आगे बढ़े. और आज जहां विश्व में हम देखते हैं अमेरिका में जो आर्थिक वृद्धि की दर है वो 2% रह गई है और बाकी जो बड़े बड़े देश हैं जैसे ब्रिटेन या फिर जर्मनी की हम बात करें, वहां पर भी 1.5% से नीचे ही राष्ट्रीय वृद्धि की दर है. परंतु भारत की राष्ट्रीय वृद्धि की दर आज 6.5% है. और ये सिर्फ हमारे सूक्ष्म लघु मध्यम जो हमारे इकाइयां हैं और जो हमारे राष्ट्र के लोग हैं, इन सभी के कुल आपस के अंदर जो हम लोग प्रयास करते हैं और प्रयत्न करते हैं, उसके माध्यम से ये चीजें फलीभूत होती हैं. एक चीज मैं आपको बताना चाहता हूँ कि जब हम मंत्रालय के अंदर ये बात करते हैं कि हमें राष्ट्रीय चर्चा सत्र का आयोजन करना चाहिए, तो ये चर्चा सत्र जो है इसके पीछे की पृष्ठभूमि है वो मैं आपसे साझा करना चाहता हूँ. मैं आपको बताना चाहता हूँ कि मंत्रालय में जब से मैंने पदभार संभाला है, जितनी भी हमारी बैठकें माननीय मंत्री जी के साथ हुई हैं, वो सिर्फ एक ही चिंता करते हैं कि राष्ट्र का GDP जो है उसका विस्तार कैसे होगा, हमारे देश का GDP जो है पर कैपिटा इनकम उसका विस्तार कैसे होगा, महाराष्ट्र के अंदर और जो बाकी राज्य हैं उसके अंदर ये विस्तार कैसे होगा और सिंधुदुर्ग के अंदर ये विस्तार कैसे होगा. और आज जो राष्ट्रीय चर्चा सत्र हम यहाँ पर आयोजित कर रहे हैं, ये माननीय मंत्री महोदय का जो हमारे को निर्देश थे उसी प्रयास के अंदर हमने यहाँ पर अपना ये चर्चा सत्र और प्रदर्शनी आयोजित की है. मैं आपको बताना चाहता हूँ यहाँ पर जो प्रदर्शनी आपने देखी, यहाँ पर स्थानीय जो हमारे सूक्ष्म लघु और मध्यम उद्योग हैं उन्होंने अपनी प्रतिभागिता दी. इसके अलावा देश में अलग अलग जगहों से लोग जो हैं यहाँ पर अपनी चीज़ें उन्होंने यहाँ पर प्रदर्शन किए. जो मुख्य बिंदु है इस प्रदर्शनी का वो ये कि हम अपना जो योगदान है वो राष्ट्र निर्माण में दें. चाहे हम छोटे कामगार हैं, चाहे हमारे छोटे उद्यम हैं, चाहे हम अपने हाथ से कोई शिल्पकारी करते हैं, चाहे हम कोई भी कार्य करते हैं, चाहे हम कृषि में व्यवसाय कर रहे हैं, जो भी हम कर रहे हैं वो कोई ऐसा नहीं है कि सिर्फ हम अपने परिवार के लिए अपने लिए करते हैं. ये एक राष्ट्र निर्माण का जो है
प्रतीक है। और हम सभी ये जानते हैं कि आज जब 75 साल हमारे देश को आज़ाद हुए हो गए हैं, तो प्रधानमंत्री जी की परिकल्पना है कि अगले 25 साल में 2047 तक जो है हमारे राष्ट्र का स्वरूप क्या होना चाहिए, तो उस स्वरूप के अंदर हमारा योगदान क्या होना चाहिए, इसी भावना को आगे लेकर मंत्रालय में हम जो है प्रयास करते हैं यहाँ पर। और एक और चीज़ मैं आपके ध्यान में लाना चाहता हूँ कि हमारे मंत्रालय में जो विकास योजनाएं चलाई जाती हैं, वो विकास योजनाएं इस उद्देश्य के साथ चलाई जाती हैं, जैसा कि आपने देखा जो सुबह पहले सत्र में जो प्रेजेंटेशंस हुई, उन प्रेजेंटेशंस के माध्यम से आपको ये पता लगा, आप ये जान सकते हैं कि अगर आपको धनराशि की आवश्यकता है, अगर आपको ट्रेनिंग की आवश्यकता है, अगर आपको स्किल डेवलपमेंट की आवश्यकता है, अगर आपको रॉ मटेरियल के लिए कुछ चाहिए, तो हमारे मंत्रालय में विभिन्न योजनाएं यहाँ पर चलाई जाती हैं। और उन योजनाओं के माध्यम से हमारा प्रयास ये रहता है कि सूक्ष्म, लघु और मध्यम उद्योग जो है वो अपनी प्रतिभागिता राष्ट्र निर्माण के अंदर दे सके। और एक हमारे मंत्रालय का प्रयास जो है वो ये भी है कि हम एक समावेशी विकास की बात करते हैं। और अभी हाल ही में जो बजट सत्र हुआ, बजट के अंदर अगर आप देखें तो जो घोषणाएं हुई और जो एक हमारे जो वित्त मंत्री हैं उनके माध्यम से जो चीज़ें बताई गई, उसके अंदर बहुत सारे बिंदु, मुख्य बिंदु जो हैं वो हमारे मंत्रालय से संबंधित है। और उसके अंदर एक बहुत बड़ी बात जो माननीय प्रधानमंत्री जी ने बोली, वो कहा कि प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना जो है वो हमारे मंत्रालय द्वारा चलाई जाएगी। इस योजना के माध्यम से जो लोग हाथ से काम करते हैं, जैसे कोई अगर मोची का काम कर रहा है, कोई अगर बुनाई का काम कर रहा है, कोई बढ़ाई का काम कर रहा है, इस तरह के लोग जो हैं उनको भी हम प्रयास करें और मंत्रालय की तरफ से उनको आगे किस तरह से बढ़ाना है और हमारी जो विभिन्न योजनाएं हैं उसके अंदर उनको किस तरह से उनका समावेश करना है, उसके ऊपर ये मंत्रालय अगले महीनों में काम करेगा और एक नई योजना के साथ हम लोग आपके पास आएंगे। दूसरी, आपने बजट के अंदर देखा कि एक बहुत बड़ी जो घोषणा हुई वो ये कि 2 लाख करोड़ के जो नए धनराशि है वो हमारे उद्यमियों को उनको उपलब्ध कराई जाए। और उस विषय में हमारे यहाँ पर एक संस्था है CGTMSC, उसको 9,000 करोड़ का उसमें बजट में प्रावधान भी किया गया है। तो ये जितनी भी कार्य योजनाएं हैं और ये जितने भी हमारे मंत्रालय की तरफ से जो प्रयास किए जा रहे हैं वो सिर्फ इसी निमित्त किए जा रहे हैं कि जो हमारे सूक्ष्म, लघु और मध्यम उद्योग हैं उनको हम लोग कैसे बढ़ावा दे सकें। और आखिर में मैं अपनी बात इसी चीज़ पे अपने भावों को विराम देता हूँ कि हम सब मिलकर आज यहाँ सिंधुदुर्ग में कोंकणवली में जो प्रदर्शनी का हमने आयोजन किया है, इस प्रदर्शनी का एक उद्देश्य ये भी है कि जो हमारे उद्यमी हैं वो हमारे उद्यमी राष्ट्र में हम इस तरह की बहुत सारी प्रदर्शनियाँ ऑर्गेनाइज करते हैं, उनका आयोजन होता है। इसके अलावा राष्ट्र के बाहर अंतर्राष्ट्रीय स्तर पर भी हमारी प्रदर्शनियाँ हम लोग ऑर्गेनाइज करते हैं। और हम मंत्रालय से ये सुनिश्चित करेंगे कि सिंधुदुर्ग इलाके से, आपके इस जगह से अधिक लोग राष्ट्रीय स्तर पर और अंतर्राष्ट्रीय स्तर पर इन प्रदर्शनियों के अंदर भाग ले सकें, ताकि आपके जो बनाए हुए चीज़ें हैं, आपके बनाए हुए जो प्रोडक्ट्स हैं, उनको हम आगे लेके जा सकें। माननीय मंत्री जी ने हमारे को यहाँ पर अपने ज़िले में मंत्रालय की तरफ से जो ये कार्यक्रम आयोजन करने का अवसर दिया, उसके लिए मैं माननीय मंत्री जी का धन्यवाद करता हूँ और अपने भावों को विराम देता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद डॉक्टर। यानंतर काही महत्वाच्या पॉवर बोर्डच्या यशोगाथा आहे, सक्सेसफुल एंटरप्रेन्योर्सना मोजक्या लोकांना इथे सन्मानित करण्यात येते। मी नावं घेतो, साहेबांना विनंती आहे आपण प्रमाणित करावं। गीता परब, श्रुती रेडकर, अरुणा सावंत, सुजाता देसाई, हर्षवर्धन बोरावडेकर, सचिन दळवी, आनंद नलावडे, रुची राऊळ, सुषमा कांबळे, अर्चना आसोलकर, श्रद्धा जोरे आणि पार्वती सावंत। आपण कृपया जलद गतीनं मंचावर येऊन आपला सन्मान स्वीकारा। या यशोगाथा आहेत, सक्सेसफुल एंटरप्रेन्योर्स आहेत क्वायर बोर्डचे, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन। आणि या सर्वांचा सन्मान झाल्यानंतर ज्या मार्गदर्शनांची आपल्याला उत्सुकता आहे त्या टप्प्याकडे आपण आता जाणार आहोत। पुन्हा एकदा मी सगळ्यांची नावं घेतो, गीता परब, श्रुती रेडकर, अरुणा सावंत, सुजाता देसाई, हर्षवर्धन बोरावडेकर,
सचिन दळवी, आनंद नलावडे, रुची राऊळ, सुषमा कांबळे, अर्चना असोलकर, शारदा जोरे आणि पार्वती सपाळ. जरा जोरदार टाळ्यांनी आपण या सगळ्यांचं अभिनंदन करूया. अतिशय मंत्रालयाची खूप इच्छा होती की निलेशजी आणि नितेशजी आपण मार्गदर्शन करावं, पण त्यांच्या शुभेच्छाही देत वेळेची कमतरता असल्यामुळे मी आता पुढे थेट वळतोय डॉक्टर कुप्पू रामू साहेब यांच्याकडे, की जे चेअरमन आहेत रॉयल बोर्डचे. रिक्वेस्टिंग डॉक्टर कुप्पू रामू सर टू प्लीज ॲड्रेस अस. ऑनरेबल चेअरमन ऑफ रॉयल बोर्ड रिक्वेस्टिंग. And the former MP, Honorable Nilesh Raneji, our Additional Secretary to Development Commissioner, Additional Secretary and Development Commissioner, Dr. Rajneesh ji, and Respected William Kamleji, senior officials of MSME as well as other departments, and dignitaries on the dais and off the dais, our district collector, madam, and district SP sir, and my respected elders, my dear brothers and sisters. Our Honorable Prime Minister is declared that the 5 trillion economy of our nation. So in that part, that is our Honorable Minister for MSME is playing a major role in that part. That is MSME is a major role. Under the blessings and the guidance of our Honorable Minister of MSME, we have been doing well. And our motto now is local, vocal for local, and local to global. And the most trustworthy nation in the world now for the world is our India, that is under the leadership of Sri Manya Sri Pradhan Mantri Modi ji. So I am proud to be here on this day, especially this day, in the land of, it's the land of our Maharaja Chhatrapati Shivaji, our historical hero, and our Honorable Dr. Babasaheb Ambedkar ji, that is the architect of our democracy, that is our democratic India, to our constitution. I'm really happy to be here on this day. Not only that, it is a holy day, it is Mahashivratri. So I'm really happy in presenting here myself.
It's coir board. It's the boldest board. It's the first of its kind. It's the first commodity board. It has been established in the set up in Coir Industries Act in 1953 itself. The first of its kind. See, coir industry now provides employment opportunity for 7 lakh coir workers. 80% of them are women workers. The vital role of women empowerment is through coir industry from most of the coastal districts of our country. The eco mark we have got. The coir products are eco-friendly, natural, and gained eco mark certificate by Ministry of Environment and Forest, Government of India. The products are coir pitch, coir geotextiles, and coir wood. The major part. And in that we have some 300 products, around 300 products in the market by coir. Coir was implementing various schemes and programs for overall growth of development of coir industry. The programs implemented are that is Science and Technology for Coir, Skill Upgradation, and Mahila Coir Yojana, and export market, and trade and industry related functional support service, and welfare measures. We have 1,791 registered coir entrepreneurs, coir exporters alone in our country. The export of our country, the last financial year, it is 2021, it was 3,778 crore. In 2021-22, it is 4,340 crores we have given through export alone. And the domestic market is roughly around 15,000 crores. So we have been implementing PMEGP. So we have 564 coir units through PMEGP. And we have 40 coir, that is clusters, sporty clusters. And now it is successfully running, it is 25 clusters. Our research center, we have 2 research centers. One is Central Coir Research Institute at LRI, and one Central Institute of Coir Technology at CICT, it is in Bangalore. We have been producing new products, new end application of coir, like use of coir geotextiles for preventing soil erosion, conversion of coir pitch into valuable biofertilizer and soil conditioner, and garden articles have gained a popularity in India as well as in abroad. The growing affinity towards environmental friendly products has helped coir and coir products in domestic as well as in foreign market. We have sophisticated coir extraction units, and now that is due to time constraints that I am reducing my strategies. Now Indian Road Congress has accredited coir geotextiles for new material as conditioner as well as a construction material. By the active intervention of Coir Board, IRC in 2022 has published its guidelines for design and construction of roads using coir geotextiles. It has been and the National Highways also has declared 7 states
that under PMGSY, we will have to, that is 1,674 kilometers of roads has to be constructed with Kayar geotextiles. The research and we have been conducting a lot of research through CSRI and other universities and field of spinning and product diversification. Since it is globally it is needed, and we are having a very good potential throughout our nation. And now we can, in Maharashtra alone, we have 59 units. We have developed 59 units. In that, the best entrepreneurs, that is the best entrepreneurs, now 12 entrepreneurs are best entrepreneurs. And regarding this, that is, we have trained this last year, in this financial year, is 488 trainees was trained in Kayar products and the Kayar geotextiles and other things. Thank you very much. Thank you. थैंक यू सर फॉर योर वैल्यूबल गाइडेंस। और इसके बाद मैं विनती करना चाहता हूँ ऑनरेबल सेक्रेटरी मिनिस्ट्री ऑफ MSME गवर्नमेंट ऑफ इंडिया श्री BB स्वैन सर टू प्लीज एड्रेस अस विद द की नोट। जोरदार तालियां BB स्वैन सर के लिए। थैंक यू सो मच। भारत सरकार के MSME कैबिनेट मंत्री परम आदरणीय नारायण राणे साहब, मैडम नीलम राणे, आदरणीय श्री नीलेश राणे जी, नितेश राणे जी, श्री कुपुरामू जी, डॉक्टर मिलिंद कांबले, डॉक्टर रजनीश, उपस्थित डिग्निटरीज, डिस्ट्रिक्ट ऑफिशियल्स, कलेक्टर मैडम, CEO, SP साहब, एंड लेडीज एंड जेंटलमैन। सर, आप जब मंत्रालय में आए 2021 को एक सूचना मिनिस्टर साहब ने दिया था कि हर प्रांत में, भारत की सारे स्टेट्स में उसकी भाषा में हमारे सारे इंस्ट्रक्शन थे। सर, ये मुझे आज सच्ची में बहुत खुशी हुई कि ये महाराष्ट्र में हम लोगों ने मराठी में पहली बार लॉन्च किया। इससे पहले भी कॉयर बोर्ड ने, मैंने वो एक स्टेट में गया था जहाँ उन्होंने वही चीज़ फॉलो किया था। सर, ये जैसे आपका मार्गदर्शन था और हमारा सबका मानना है कि हम लोग तभी क्लोज आ सकते हैं लोगों से जब जो भाषा वो यूज़ करते हैं उसी भाषा में हम लोग काम करते हैं। आज कुछ चीज़ें तो मुझे बहुत ही आश्चर्य हुआ। ईशिता ने मराठी में स्पीच दिया और नरसी मैडम ने एक्चुअली प्रॉमिस किया कि नेक्स्ट टाइम वो स्पीच देंगे। और इसके बाद मैं ये भी बोल सकता हूँ, अनुजा मैडम मराठी में थैंक्स गिविंग करने वाले। तो मैं मानता हूँ जो सर ने जो हमें मार्गदर्शन दिया था तो मार्गदर्शन हम लोग सही मायने में कोशिश कर रहे हैं और ये बहुत ही सफल काम कर रहे हैं। सर, आप यहाँ सिंधुदुर्ग में आने का सर सेकेंड टाइम हम लोगों को अपॉर्चुनिटी मिला और सर सिंधुदुर्ग की मालवनी खाना खाने का भी सेकेंड टाइम अपॉर्चुनिटी मिला। और ये और आपके आतिथ्य है सर, जो आई थिंक नो अदर वे टू डिस्क्राइब इट। सर इज सो एक्सट्रीमली हॉस्पिटेबल कि कल हम लोग गोवा से आए, आते आते 9 बज गए। सर की रेगुलर डिसिप्लिन हैबिट है, 7 बजे खाते हैं वो 9 बजे तक वेट करके बैठे। सारे गेस्ट आ रहे थे अलग अलग जगह से। सर वी आर रियली प्रिविलेज एंड वी आर रियली ग्रेटफुल। आई थिंक सर लेट हो चुका है एंड मुझे बहुत ज़्यादा मोस्ट ऑफ थिंग्स आर ऑलरेडी बीन कवर्ड। 2-4 चीज़ के ऊपर आपको बोलना चाहता हूँ कि भारत सरकार ने 2047 हमारे आज़ादी का 100 साल में एक विजन डॉक्यूमेंट बनाया है। ये परिकल्पना की गई है कि MSME विकास के क्षेत्र में सबसे आगे हो और देश का आर्थिक विकास उनके नेतृत्व में हो। सरकार का प्रयास MSME क्षेत्र को अग्रणी, आधुनिक और आत्मनिर्भर बनाना है।
निस्संदेह हम ऐसा करने में सक्षम हैं। हम पहले ही देख चुके हैं कि विनाशकारी महामारी से उत्पन्न चुनौतियों का सामना करने के यह क्षेत्र कितना लचीला रहा है। हम सरकार में इन मामलों पर संवेदनशील रहे और आत्मनिर्भर भारत तथा क्रमबद्ध बजट की तहत की गई घोषणाओं के माध्यम से हम एमएसएमई क्षेत्र में राहत प्रदान कर रहे हैं। ये राहत सभी क्षेत्रों और उप क्षेत्रों में फैली हुई है और ये वो आया है। आज आपके समारोह के सफलता के लिए शुभकामनाएं देना चाहता हूँ। मुझे विश्वास है कि सरकार की ओर से महत्वपूर्ण पहले जारी रहेगी। आज एक पवित्र दिवस है, छत्रपति शिवाजी महाराज की जयंती है और उसी दिन हम लोग यहाँ सिंधुदुर्ग आ सके और ये बहुत ही सफल कार्यक्रम में भाग ले सके। मैं मानता हूँ कि दैट्स अ मैटर ऑफ ग्रेट प्राइड फॉर अस एंड ग्रेट प्रिविलेज फॉर अस। लेडीज एंड जेंटलमैन, थँक यू फॉर युअर अटेन्शन। धन्यवाद। आणि यानंतर पहिल्यांदाच आपल्या सिंधुदुर्गात कुडाळमध्ये खादी हे जे वस्त्र बनवायचं असतं ते त्याच्यासाठी अधिकृत परवानगी लागते आणि या सगळ्या 25 स्पिनर्सना म्हणजे नव्या उद्योजकांना हे प्रमाणपत्र हस्तांतरित न करता वेळेची मर्यादा आहे म्हणून मी वामन भोसले आणि वसंत परब यांना मंचावर बोलतो आणि सर्व महिलांना विनंती करतो आपण चरख्याच्या शेजारी उभं राहायचंय जेणेकरून ग्रुप फोटोग्राफ होईल आणि साहेबांना विनंती करतो की त्यांनी वामन भोसले आणि वसंत परब यांना हे ओरिजिनल प्रोव्हिजनल खादी सर्टिफिकेट इथे द्या। सो अधिकृतरित्या खादी आता आपल्या कोकणात कुडाळमध्ये बघणार आहे, त्यामुळे हे खूप मोठं पाऊल आहे आणि खरोखरच साहेबांनी केंद्रात सत्ता सांभाळण्यापासून आमच्या कोकणचा जो मान सन्मान आहे तो वाढवला आहे, त्याचबरोबर उद्योजकता पण वाढवली। त्यामुळे तसं आपण बिफोर टाइम आहोत पण 1:30 झाली, जास्त वेळ न दवडता ज्यांच्या मार्गदर्शनासाठी आज आपण सगळेच उत्सुक आहे ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे केंद्रीय मंत्री सूक्ष्म लघु व मध्यम उद्यम मंत्रालय भारत सरकार, कोकणचा सन्मान आणि कोकणचे लाडके सुपुत्र नारायणजी राणे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आता आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करून उपकृत करावं। जोरदार टाळ्यांचा कडकडाट सन्माननीय नारायण राणे साहेब यांच्यासाठी। हा बोला। हां ओके हां बस स्टँडवरती कणकवलीच्या बस स्टँडवरती प्रथम आज शिवजयंती आहे। आपल्या सर्वांचं दैवत, महाराष्ट्राचं देशाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त महाराजांना विनम्र अभिवादन करतो। आजचा कार्यक्रम सूक्ष्म लघु मध्यम उद्यम मंत्रालय भारत सरकार उद्योजकांकरता मंत्रालयाच्या विविध योजना आणि या योजनेची माहिती प्रबोधन म्हणा आम लोकांना द्यावी, तरुणांना द्यावं, तरुणींना द्यावं आणि उद्योजकाकडे त्यांचं लक्ष वेधावं जेणेकरून त्यांनी उद्योजक बनावं, स्वतः उद्योजक बनावं, रोजगार निर्माण करावे, देशाचं उत्पन्न वाढावं, GDP वाढवावं आणि आत्मनिर्भर भारत माननीय पंतप्रधानांनी घोषणा केली आहे, स्वप्न पाहिलंय ते पूर्ण करायला आपण योगदान द्यावं, आपला त्याचा सहभाग असावा। यासाठी
या चर्चासत्राचं प्रयोजन आहे. आणि म्हणून माझ्यासोबत यासाठी उपस्थित असलेले आमच्या विभागाचे सचिव श्री बी स्वेनजी, चेअरमन कायर बोर्ड श्री डी कुप्पूरामूजी, सन्माननीय निलेशजी राणे, सन्माननीय नितेशजी राणे, श्री डॉक्टर रजनीश अतिरिक्त सचिव विकास आयुक्त एमएसएमई, श्रीमती डॉक्टर ईशिता त्रिपाठी गांगुली अतिरिक्त आयुक्त एमएसएमई, श्रीमती मर्सी इपाओ सहसचिव, श्रीयुक्त विनीत कुमार सीईओ खादी आणि ग्रामीण उद्योग आयोग, सन्माननीय डॉक्टर मिलिंद कांबळे चेअरमन डिक्की, सन्माननीय श्रीमती मोनिका बहल सीईओ ब्युटी वेलनेस सेक्टर स्किल काउंसिल, श्रीमती सुषमा मोरोथानिया डीजी इंडिया एमएसएमई फोरम, सन्माननीय राजेंद्र तेली भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, सन्माननीय अजित गोपटेजी माजी आमदार, श्रीमती संध्या तेरसे महिला जिल्हाध्यक्षा, सन्माननीय मनीष दळवीजी अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, सन्माननीय समीर नलावडे नगराध्यक्ष कणकवली, आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षा कलेक्टर सो मंजुलक्ष्मी, सन्माननीय प्रजित नायकजी सीईओ जिल्हा परिषद, सन्माननीय सौरभ अग्रवाल पोलीस अधीक्षक, सन्माननीय माणिक गुडसळ अतिरिक्त विकास आयुक्त, मंचकावर बसलेले अन्य मान्यवर, उपस्थित सर्व पाहुणे, लोकप्रतिनिधी, पक्षाचे कार्यकर्ते, उद्योजक, होऊ पाहणारे उद्योजक बंधू भगिनींनो आणि मित्र, वेळ बराच झालाय पण तो सत्कारणी लागेल याचा मला विश्वास असल्यामुळे घड्याळाकडे कोणी पाहू नये. घड्याळाकडे पाहू नये. आपण काही मनोरंजन करायला बसलेलो नाहीये. तमाशा, पिक्चर, नाटक पाहून मनोरंजन करावं यासाठी असा कार्यक्रम नाहीये की आजकालच्या राजकारण्यांची जाहीर सभाही नाही. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण कसे मोठे आहोत सांगायचा प्रयत्न असं मी करणार नाही. माझा हेतू स्पष्ट आहे. माझा हेतू समाज हिताचा आहे. मला मंत्रीपद माननीय मोदी साहेबांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलंय. ते पद यासाठी दिलंय आणि माझ्याकडे डिपार्टमेंट विभाग दिलाय एमएसएमई, सूक्ष्म लघु मध्यम उद्योग निर्माण करावं, रोजगार निर्माण करावा, देशाचं उत्पन्न वाढावं, जीडीपी वाढवावं, एक्सपोर्ट वाढवावं आणि देश महासत्तेकडे वाटचाल करावा. त्यांनी माझ्याजवळ दिलाय. त्याचा पुरेपूर उपयोग करावा, अंमल करावा, त्यांची अपेक्षा पूर्ण करावी या स्तुत्य हेतूने हा विभाग सांभाळतो. माझ्या विभागाला मिळाले सगळे अधिकारी अतिशय कार्यक्षम आहे. कधी हाच म्हटले तर कारण सांगितलं नाही. हो म्हणून मी सांगेन की ते उपस्थित राहतात कार्यक्रमाला. तशी दुसऱ्यांदा सिंधुदुर्गात आलेले आहेत. वरून खाली सगळे दुसऱ्यांदा. हा जिल्हा कसा आहे, वाहतूक व्यवस्था कशी आहे, विमान आहे का, तिथून कारची व्यवस्था आहे का, राहायला याची काही चर्चा केली नाही. आले, संध्याकाळी आले, राहिले आणि आता कार्यक्रम. मी इथे प्रेक्षक मी तुम्हाला माहिती आहे माझी वाईट सवय. मी लोकांकडे निहाळत असतो, टेहळणी करत असतो. कोण आले, मग घड्याळामध्ये असं असतं किती वाजता आले, कार्यक्रम केव्हा सुरू झाला, उठतात केव्हा उठतात, कुठे चालले, बक्षीस पुरस्कार मिळाला का, कशा घरच्याकडे रस्ता पकडतात. ज्या आलो तेव्हा बसायला जागा नव्हती. मी काही खुर्च्या लावायला सांगितलं आणि मी भाषणाला उभं राहिलो तर काही खुर्च्या खाली दिसते. आता लोक गेली. बांधवांना वेळेला महत्व द्या, विषयाला गांभीर्य ओळखा. का आम्ही आलोय, सरकारतर्फे का आलोय, कोणासाठी आलोय, काय
पैसे द्यायला नाही, धान्य द्यायला नाही आलो, विचार द्यायला आलो, प्रगतीचे विचार, व्यवसायाचे विचार, ज्यातून प्रगती साध्य करतो. तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर त्याला पैसा लागतो, तो कसा मिळवावा, कोणत्या मार्गाने मिळवावा, कसा, यासाठी मार्गदर्शन करायला आम्ही सगळे आलो. या योजना आजच्या ऐकल्या, आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी बोलून दाखवल्या. सांगा माझ्या अधिक त्या योजना कधी ऐकल्या, कानावर पडल्या तुमच्या? कोणी सांगितलं का हा व्यवसाय करा, याचं प्रशिक्षण देऊ, कर्ज देऊ, मार्केटिंगची व्यवस्था करू, एक्सपोर्टला मदत करू? कधी कोणी सांगितलं नाही. पण त्या ऐकायला 12 लक्ष लोक या जिल्ह्यात राहतात. किती लोक स्वतःहून आले? आमंत्रण देऊन आलेले सगळे आले, पण स्वतः जाहिरात पाहून किती जण आले की असं काहीतरी राहणे करताय. केंद्र सरकारच्या वतीने आले अधिकारी, आपण ऐकूया तरी काय बोलतात. मला सवय आहे, 34 वर्ष तुम्हाला अनुभवतोय जिल्ह्यातील लोकांना. पण नवीन आलेले पाहुणे ते काय म्हणाले, भाषणात ज्यांना संधी मिळाली ते त्या मॅडम तर मराठीत बोलले. हो, मला माहित नाही जरा मराठी शब्द आधी कळतं का, म्हणजे त्यांच्या समोर मी दुसऱ्याशी मराठी बोललो असेल, सगळं समजले असतील त्या. पण त्या मराठी बोलले का, आत्मीयता तुमच्याबद्दलची असते, आत्मीयता. मराठी बोलून तुमच्या जवळ आल्या. काय सांगितलं, माझ्या योजना बघा, त्या योजना करा, मेहनत परिश्रम घ्या, ज्ञानाची भर द्या, उत्पन्न वाढवा, पर कॅपिटल इन्कम वाढवा, तुमची गरज वाढवा आणि सुखी जीवन प्राप्त करा. बांधव सहनशीलता पाहिजे, शिकण्याची इच्छाशक्ती पाहिजे, इच्छाशक्ती, काहीतरी जाणून घेतलं पाहिजे. विचार अशी गोष्ट आहे ना, किती ऐकली तर ऐकून संपत नाही. की कोणत्याही विषय जरी कोणाकडून किती ऐकले तरी जगातलं ज्ञान पण कधी संपलं असं ऐकायला मिळत नाही, अशी बातमी आली नाही. आणि कुठली न्यूज पेपरमध्ये, प्रिंट मीडिया पण बातमी नाही. ज्ञान संपत आत्मसात करणारे थकतील, ज्ञान आत्मसात करायला थकतील, पण ज्ञान उपलब्धच आहे. मिळवा ना रोजगाराचं ज्ञान. तुम्हाला राग यायला म्हणजे सिंधुदुर्गातील लोक, माझे मीडियाचे बांधव, ही बातमी जेव्हा लोकांपर्यंत पोहोचवतील, लोकसंख्या 12 लाख, छोटा जिल्हा 12 लाख, उद्योजक 18,000 नगण्य. काय करता? इथे शेती अशी नाही हो की शेतीवर उदरनिर्वाह होऊ शकेल. किती मोठा शेतकरी असो, 4 महिने एवढं धान्य भात पिकतं. बाकीचा आंबे, काजू, नारळ ते पण लहरी आंबा. आता मार्च आला, अजून आंब्याला मोड दिसत नाही, म्हणजे लहरी. किती उत्पन्न मिळेल माहित नाही. पण उद्योग लावला, छोटा असे ना का, 50 लाखाच्या कर्जाचा का असे ना, पहिले 10,000 मिळतील, 20,000 मिळतील, उद्या लाख रुपये पण मिळू शकते, 2 लाख पण मिळू शकतात. 50 लाखाचा उद्योग 5 लाखापर्यंत, 50 लाखापर्यंत जाऊ शकतो. 50 लाख तुम्ही लखपती होऊ शकता. सायकलवरून, 2 व्हीलर नाही 4 व्हीलरही जाऊ शकता. ही स्वप्न पडत नाही का तुम्हाला? सिंधुदुर्ग वासियांना प्रगतीची स्वप्न पडावी, आणि स्वप्न पडल्यानंतर ते पूर्ण करण्याची धमक, क्षमता आपल्यात असली पाहिजे. हो, तरच महाराजांचं नाव घ्यावं. महाराजांचा इतिहास मोर दॅन 350 वर्षापेक्षा जास्त काळ आपण ऐकतोय. 16 वर्षात हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. असे मासाहेब पुढच्या दरवाज्यात बसल्या होत्या खुर्चीवर, जिजाऊ तेवढ्या 4 सवंगडे आले. मासाहेबांना मुजरा केला आणि म्हणाले, मासाहेब शिवबा कुठे आहे? मासाहेब बोलत आणि हात मागे, शिवबा. शिवबाजी बाहेर आले.
मासाहेबांना मुजरा कर उभे राहील. शिवा बघ तुझे सवंगडे आले, तुला खेळायला बोलवताय. वय वर्ष 16, तुला खेळायला बोलव. हो मास शिवा थांब. अरे शिवा, महाराष्ट्रामध्ये हिंदूंची देवळं पाडली जात आहे, आपल्या मूर्त्या तोडल्या जात आहे, आई भगिनींवर अत्याचार होत आहेत. शिवाय थांबलं पाहिजे. एकच वाक्य, शिवाय थांबलं पाहिजे. परत महाराजांनी मुजरा केला. मासाहेब हे थांबे आणि हात गेले. सवंगडाने हात केला, तुम्ही जा. आताची म्हणत हो टाटा मी खेळून येतो मग बघूया, असं नाही म्हणाला. 350 पावणे 400 वर्ष पण जगामध्ये महाराजांचा इतिहास आहे. पण आजही लोक त्यांना लोकप्रिय राजा कसा असावा, पराक्रम कसा करावा, मुत्सद्दीपणा कसा असावा, महाराजांचं उदाहरण देतात. एवढ्या वर्षानंतर कर्तृत्व, आपलंही कर्तृत्व, आपण त्यांचे गुण आत्मसात करायला पाहिजे. नुसते हात तुरे लाईट लावून त्यांचा गौरव नाही होणार, त्यांना समाधान आत्म्याला नाही मिळणार. असे मराठे तयार व्हावे, असा मराठी माणूस तयार व्हावा. आज तुम्हाला सांगतो, मुंबई महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेत मुंबईचा हिस्सा 34%, 34% आहे. विचारा मला प्रश्न, त्यात मराठी माणूस किती टक्का आहे? 1% नाही. 1% नाही. कोकण तर नाहीच नाही, अर्धा टक्का. का नाही? बाकीच्या मुकेश अंबानी सगळं पुढे उद्योजक, त्याला जेवढे अवयव आहेत, कान डोळे वगैरे तेवढे तुम्हाला पण आहे. त्यालाही डोकं आहे, त्यालाही ब्रेन आहे, तुम्हालाही आहे. तुमच्याच एक तरी कोणतरी असं का निर्धार करत नाही, मी मुकेश अंबानी सारखा 5 लाख कोटीच्या वर माझं उत्पन्न असेल, असा मी उद्योग करेन आणि प्रयत्न करणारा एक तरी तरुण दाखवा. काल मी एक टेक्निकल कॉलेजमध्ये बोलत होतो, असं भाषण करतो. तिथली 4 मुलं मध्येच उठली आणि केस विंचरत चालली. पाहिजे मी कोणासाठी आलोय? तुमच्यासाठी मार्गदर्शन करायला. उद्योजक कसं बनावं, आणि मध्येच उठले चालले. गांभीर्य नाही, कोणाचा रिस्पेक्ट नाही, मान सन्मान कोणाचा कसा आणि का ठेवावा हे पण शिकलं पाहिजे. हो, त्याला संस्कृती म्हणतात. पत्रकार मित्र पोचवा त्यांच्या वेळेला संस्कृती म्हणजे कल्चर हे आत्मसात करायला पाहिजे, आणि तीच माणसं पुढे येतात. मी अनेक वेळा मुकेश अंबानीशी भेटला. माझा मित्र आहे, मोठा आहे म्हणून मित्र म्हणत नाही. मी 4 वर्ष उद्योग मंत्री होतो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री, आणि मैत्रीला 20 वर्षापासून 3-4 वर्षातून तर 1-2दा तर भेटतो. आता भेटला नाही. आता विषय गप्पा, कुठलं काय पिक्चर पाहिलं, अमुक पाहिलं, कुठे झालं हे नाही. मी विचारतो, मुकेश भाई अभी आगे 5-25 साल में कौन सी टेक्नॉलॉजी आप ला रहे हैं? व्हिडिओ कॉन्फरन्सिंग त्यांनी 2004 साली मी त्याला भेटलो. मला राणेजी मैं 5G लाऊंगा, वीडियो कॉन्फरन्सिंग में लाऊंगा. आणली त्यांनी 5G पण. आता महत्वाकांक्षा पूर्ण करायची हिंमत लागते, ताकद लागते, जिद्द लागते. ती जिद्द आपल्यात यायला पाहिजे. महाराजांचा जय जयकार करून जिद्द नाहीये, ते आत्मसात करावे लागते, आणावे लागते. किती जणांनी येऊन इथे लाईन लागली पाहिजे, द्या पुस्तक आम्हाला द्या, वाचू दे, मला उद्योजक व्हायचंय. कोण आलं नाही, आम्ही आपलं वाटतोय, छापलंय आणि वाटतोय जबरदस्ती. कोणाला असतात नाही असतात. काल त्या 1000-1200 मुलांना मी विचारलं, ए बाई, एका मुलीला विचारलं, तुला काय बनायचं आहे? तू इंजिनिअरिंगला आहेस ना, काय बनायचंय? खाली बघते, वर पाहतच नाही. अरे बाई, तू काय होणार आहे इंजिनियर झाल्यावर? काय नाही. एका मुलाला विचारलं, तो तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर बनायचं. आपली झेप कुठपर्यंत बघा, कॉन्ट्रॅक्टर. 50-50 हजार मिळाले, लग्न झालं, मुलं झाली, आयुष्य संपत. काय अथांग समुद्र असा अथांग आहे ना. आयुष्य आपलं ईश्वराच्या हातात आहे, पण तो का
सुवर्ण संधी सारखा बनवावा. मी वरोडा गावात जंगलामध्ये एका गावात माझा जन्म झाला. मी केंद्राचा मंत्री पण पोहोचतो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पोहोचतो. माझा कोणी राजकारणात नाही, कोणी राजकारणात नाही, साधा सरपंच पण नाही माझ्या घरात. सरपंच माझ्या घराच्या बाजूने वाट होती, जर जायला लागला वडील चला चला सरपंच येतो घरात, सगळे घरात. एवढी सरपंचाला घाबरायची तेव्हा. अशा वातावरणात वाढून मी किती 34 वर्ष मंत्री आहो महाराष्ट्रात, त्यानंतर केंद्रात गेलो. कसा गेलो मी? तुमच्या सारखा प्रश्न विचारला का खाली मार बघायची का तुमचं शिक्षण झालं? एक उदाहरण सांगतो परत एकदा, म्हणजे अधिकारी पण ऐकतील. त्यांना आता सगळ्यांना माझ्या मते मराठी कळतात. परत यांच्यासमोर मी मराठीमध्ये दुसऱ्याशी मराठी माणसाशी बोलणार नाही, कारण यांना सगळ्यांना कळत. आमच्या डी देसाई वकील याने एक मुलाला पाठवलं माझ्या नोकरीसाठी. मी BST चेअरमन, ME झाला होता, ME. आला, चिठी दिली, मी विजिटर मध्ये बस, मी तुला बोलवतो, तोपर्यंत एक अर्ज लिही माझ्या नावावर इंग्लिशमध्ये आणि मला आणून दे. हे 12:30 झालं, संध्याकाळी 6 वाजले. मी बोलवलं, काय येत नाही, बोलव त्याला. मी बोला अरे अर्ज दे, खाली मान वर पाय. अरे बोला अर्ज दे ना तू. नाही म्हणे, MA झालेला मुलगा मला काय म्हणतो, साहेब मला इंग्लिश मधून अर्ज लिहिता येत नाही. काय बोललो? हे आपलं शिक्षण, कशा नोकऱ्या, कशी आपलं व्यवसाय. समजा एखाद्या अधिकाऱ्याकडे आमच्या कुठल्याही जायचं असेल, कसं बोलणार? त्यांना सगळ्यांनाच मराठी कळतं असं नाही, कुठल्या भाषेत बोलणार? इंग्लिशचा पट्टा नसेल तर हिंदी तर लांबच राहिलो. मुंबईची हिंदी ती वेगळी हिंदी आहे, ती दिल्लीची आणि UPची हिंदी नाही. आणि म्हणून मी का सांगतोय, पहिला विकास हा विचार आत्मसात विचार. मी कोणतरी बनेन, मी काहीतरी घडेन हे ठरवा आणि आमच्या MSMEचा आधार द्या अधिकाराचा. किती डिपार्टमेंट आहे आमच्यावर, किती योजना आहेत, किती योजना आहेत. तुम्ही त्याच्यात ठरवलं नाही योजना. आता आमच्या MSMEच्या अंडर मी सांगेन तुम्हाला, विकास आयुक्त कार्यालय आहे MSMEचं, MSME DPO कार्यालय आहे, खादी ग्रामीण उद्योग आहे, कायर बोर्ड आहे, राष्ट्रीय लघु उद्योग निगम आहे, नॅशनल एजन्सी आहे, MSME योजना आहे, CDP क्लस्टर आहे, स्फूर्ती क्लस्टर आहे, टेक्नॉलॉजी सेंटर आहे, खादी ग्रामीण उद्योग योजना आहे, कायर योजना आहे, अगरबत्ती योजना, हनी मिश्र योजना. आता तुम्ही पाहिले कुंभाराचा भांडी आपल्या कुंभारवाडीत हाताने करतोय, आता मशीन निघाली, हात खराब नाही होणार. बांबू उद्योग आहे, विश्वकर्मा, 12 बोलतेदारांची या बजेटमध्ये योजना आली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आमच्या विभागाला उद्योजक बनावे, तरुणी उद्योजक बनावे, पण कॉर्पस फंड दिला 9,000 कोटीचा. 2 लाख कोटी रुपये आम्ही उद्योजकांना उद्योग करण्यासाठी वाटू शकतो. 2 लाख कोटी आहे. 5 अर्ज सिंधुदुर्गातून आहे, 10, 25, 50, 100 देऊ शकतो कर्ज. आहे का तयारी? नाही. आपल्या इकडची राहणीमान पाहिल्यानंतर माझे अधिकारी मला सर ये तो मुंबई में रहने वाले लोग लगते हैं. बोला अभी आए, गाड़ी आई ना मुंबई से, उसमें से आए, ये इधर ही रहने वाले. इतना लुक ऐसा ही है, इधर भले 30-4 आना नहीं का, मगर रुपए का रुपया होता ही है इधर. मैं पकड़ के सब में हसले बघा मनापासून. कोणी चीड येण्यासाठी बोललं तरी आम्ही हसतो. काय म्हणायचं आम्ही सांगा मला. असो, हे सगळे उद्योगाकडे वळावं. तुम्ही नको, तरुण आहेत, शेजारी विद्यार्थी आहेत, त्यांना पाठवा. आमच्याकडे अनेक क्लास होतात. आता ट्रेनिंग सेंटर येत आहे ओरसला, आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान मिळणार आहे. आता बघा आपल्याकडे डॉक्टर किती आहेत,
काही ऑपरेशन करतात की आता थोड्या दिवसांनी रॉबोटच ऑपरेशन करणार, डॉक्टर लोकांची गरज पण नाही, अशी टेक्नॉलॉजी आली आहे. आता गाडीला ड्रायव्हर ठेवायला नको, गाडी ऑटोमॅटिक चालणारी पण आहे, ड्रायव्हर विना गाडी. आता इलेक्ट्रिक गाडी आली. कोणाला कधी वाटली होती 20 वर्षापूर्वी इलेक्ट्रिक गाडी आपल्या रस्त्यावर, आपण पेट्रोल डिझेल वापरणारी माणसं आली. केवढं आधुनिकरण होत आहे. मोबाईल वगैरे धक्का करून टाकतो, कोणतीही माहिती गुगलवर तुम्ही जा, लगेच मिनिटात सेकंदात मिळते. हो, एवढ्या प्रगतीमध्ये आपण कुठेतरी असणार की नाही? या प्रगतीमध्ये आपण पण कोणतरी या प्रगतीचा फायदा घेऊन सुखी जीवनासाठी आपण काहीतरी जडण घडवणार आहोत की नाही? आपण घडली पाहिजे. घडवण्यासाठी प्रयत्न करा. हे मी सांगायला, आमचं कार्यालय एमएसएमईचं या जिल्ह्यात सुरू आहे. कॉयरचं इथे आमच्या प्रारच्या समोरच आहे, खाली इमारतीतच आहे. हे सगळे अधिकारी बसतात, माहिती घ्या. मला वाटलं तुम्ही ऑफिस खोललं तर तिकडे गर्दी तरुणांची, बेकारांची वाढेल, शिकलेल्यांची वाढेल, ग्रॅज्युएट इंजिनियर वगैरे झाल्यांची वाढेल. नाही, कोण जात. फक्त विचार, काय शिकलं? साहेब मी ग्रॅज्युएट आहे, पदवी दिली. हो, काय करतोस? काय नाही. पुढे काय प्रयत्न केले नाही? कसं व्हायचं, कसं? आणि म्हणून या योजना तुम्ही फक्त कार्यालयात जा, ठरवा काय उद्योग करायचंय. एक वाक्य माझ्या कुठलं तरी वक्त्याने काढलं, आम्ही यासाठी उद्योजक बनवावं आणि तुम्ही नोकरी नाही तर तुम्ही नोकरी देणारे व्हावे, यासाठी आले माझे अधिकारी. नोकरी दे आणि ते व्हायला पाहिजे. खादी उद्योगात आम्ही बघा किती लोकांना चरका. तो का गांधीजींची आठवण म्हणून घरात अगदी दर्शनी भागात ठेवायला नाही दिला. गांधीवादी विचारायचे, आता खादी पाहिलं का या घरात गांधीवादी विचारायचे, असं समजण्यासाठी चरखा नाहीये. चरख्यातून उत्पन्न करा. चरख्यामध्ये होणार सूत, लेटेस्ट सूत, लेटेस्ट कपडा, त्याचं डिझाईन. आता खादीचे कपडे एवढे महाग आहेत, नॉर्मल कपडे किती नवीन ह्या फॅक्ट सारख्या अनेक कंपन्या आहेत की खादीमध्ये विकतात. त्यांनी आणते. तुम्हाला सांगा, मग तुम्हाला वाटत नाही एवढ्या उद्योगामध्ये एक तरी व्हा. आम्ही आंबे पिकवतो, आम्ही काजू पिकवतो, काजू जसं तसं विकतो. आता मला वाटतं 130 का 150 भाव आहे. आत्ता मी विचारला का, माझे विकायचे नाही पण मी एवढं पुढचं. काजूचे कारखाने किती आहेत? काजूचा जिल्हा, आंब्याचा जिल्हा. फूड प्रोसेसिंग किती आहे सांगा मला. आमच्याकडे योजना आहे फूड प्रोसेसिंग. सुरत वरून मँगो पल्प जपानला जातो. माझा एक मित्र एक्सपोर्ट करतो. सुरत वरून एक माणूस अख्खा आंबा पॅक करतो. सीझनला तो आंबे खरेदी करतो. सीझनला त्याला एक आंबा 3 ते 5 ते 6 रुपयाला पडतो. एक आंबा पॅक करतो बॉक्समध्ये आणि विकतात ते सुरतवाले. किंमत 52 रुपये, 52 रुपये. मग तुम्ही 6 रुपये मुद्दल जाऊ दे, पॅकेटचे अजून 10 रुपये, 16 रुपये तुमचा अजून अन्य खर्च 4 म्हणा, 20 म्हणा, 30 म्हणा. अहो 30 रुपये 25 रुपये एका आंब्यामध्ये सुरतवाले आंबे न पिकवणारे कमवतात. मग आपल्याला ते पाणी, फवारणी, खत सगळं हा खर्च सुरू मिळतात का 10 रुपये की 20 रुपये? तुम्हाला वाटत नाही अशी फॅक्टरी आपल्याकडे यावी, अशी मशीन आपल्याकडे घालावी, बँक द्यायला कर्ज आमचा दळी बसलाय, कर्ज द्यायला का प्रयत्न होत नाही सांगा? काय जात नाही हो. मला सोलापूरची तरुण सांगतो, तुमचा वेळ घेतो, मला माहिती आहे जेवायची. हो 2 वाजले, आता थांबवतो जेवायचा वेळ. सोलापूरची मुलं आली दिल्लीला. 6 मुलं होती बसली. मुलं का आलात बाबा?
त्याने पिशवीतून चिंच काढली. चिंचचं झाड होतं, त्याला खाली चिंचा लागली. झाड म्हणजे फांदी होती. म्हणजे का चिंच का आणली? म्हणे दादा आम्ही आमच्या सोलापुरात लागवड चालू केली चिंचेच्या झाडाची. आपण आंबे आणि काजूत लावतो, चिंच आपण लावत नाही. पूर्वजांनी लावले तेच काढायचं काम करतो. कोणाला वाटलं एखादी चिंच खावी तर फक्त दगड मारतो, चिंच किंवा कालवणात आंबट पाहिजे. मी काय रे? नाही दादा आम्ही चिंचे लावले, चिंच धरली, त्यात त्याची जी बी आहे काळी ती त्याची पावडर बनवतो, आम्ही जर्मनीला एक्सपोर्ट करतो. तुम्ही कधी ऐकलंय की चिंचेचं बीची पावडर कोण घेईल विकत? ही मुलांनी शोधला, पाहिलं ते, आणि तिकडे फार्मास्युटिकल कंपन्यांसाठी जर्मनीत लागतो, तिकडे पाठवतात. तेव्हा आता आम्ही लागवड चिंचेच्या झाडाची करू. प्रयत्न केल्याशिवाय इथपर्यंत पोहोचले का ते? किल्ल्याला 5-5 हजार रुपये घेतात. हळदीच्या मध्ये एक कुठला एक गुणधर्म आहे, हळद जर टाकली तर हळद एका बाजूला तो ते बाजूला होतं, त्याला 8,000 रुपये किंमत आहे. ते पण एक्सपोर्टला जातं. 8,000 हळदीचा एक गुणधर्म आहे. 8,000 केजीने जातं. आपल्याला माहितच नसतं. हळद पिकवतो, पाईपला काढा आणि जेवणात घालायची. आपल्याकडे हळदीचा उपयोग आपल्याला माहित नाही. प्रगतीसाठी पण हळद, तिची मशीन मिळते हे करणारी, 1,30,00,000 दिल्लीला मिळते. मी दिल्ली ती बनवणाऱ्याला पण बोलवलंय, बोला आमच्या जिल्ह्यात कोणाला पाहिजे तर इथे जा, 1,30,00,000ला मशीन. एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. मी जाणून घेतो मंत्री असून, मी वेळ काढतो. मगाशी आमच्या ब्युटी पार्लर आणि त्या संबंधित प्रशिक्षणाबद्दल एक मॅडमने कोणीतरी सांगितलं. मी परवा 15 दिवसापूर्वी अधिकाऱ्यांना घेऊन गेलो होतो एक ट्रेनिंग सेंटर बघायला दिल्लीला. त्यानंतर मॅडमला मी बोललो, स्किल डेव्हलपमेंटवाला बोलतो. मी पाहायला गेलो पार्लरचं शिक्षण कसं देतात, काय काय देतात, केसासाठी काय. मुलींनी एवढेच मुलं शिकत होती त्या ट्रेनिंग सेंटर. केस कापायला मुलं पण तेवढे शिकत होती. सगळ्या गोष्टी शिक्षण आले. एक पूर्ण बिल्डिंग ट्रेनिंग सेंटर होतं. बिल्डिंग आज किती कमवतात ज्या मुली काम करतात प्रायव्हेटली किंवा लग्न कार्याला येतात, आपल्याकडे किती पैसे घेतात? आपल्याकडे प्रयत्न होतात नाही. असे अनेक देशात या एकाच व्यवसायाने फार प्रगती. जिथे टुरिझम चालतं तिथे व्यवसाय चालतात. आपला जिल्हा टुरिझम आहे. मी कधी केला? 97ला टुरिझम डिस्ट्रिक्ट. जेव्हा राज्यात पहिला मंत्री झालो 95ला, आणि 97ला मी टुरिझम डिस्ट्रिक्ट केला. देशात एकमेव. आणि त्या टुरिझम मध्ये लोक बाहेरचे येतील ना, ब्युटी पार्लर शोधत फिरतील. आपल्याकडे पार्लरला मी माहिती घेतो, काय एक क्रीम असलं तर नाही त्याचं अमुक अमुक क्रीम वापरा, मला हे नको हो, हमारे पास नाही आहे. थोडंच हिंदी येते सांगण्या असं नाही. पार्लर सेल अत्याधुनिक सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे. येणारा ग्राहक ती मुलगी असो महिला असो कोणी समाधान जायला पाहिजे आणि परत 4 महिलांना घेऊन यायला. असे व्यवसाय केले त्याचं पण तेही सेंटर मी सिंधुदुर्गात काढणार. मी माझे प्रयत्न करणार. ट्रेनिंग सेंटरही काढणार, टूलचं पीसीचं, आणि हे पण ट्रेनिंग सेंटर काढ. म्हणून मी मॅडमला बोलवलं, आप आइए और जरा हमारे लोगों के बीच में त्यांना त्यांच्या कानावर शब्द घाला बोलले. महिला आमच्याकडे आहेत, आमच्याही कार्यकर्ता बऱ्याच आहेत महिला, उद्योजक पण आहेत. कधी करतात कधी बंद होतो कळतच नाही हो उद्योग. मॅडमला कळलं मी वाक्य, यांना तर कळलंच. असो, थांबायला पाहिजे. सगळ्यांना भूक लागली असेल. काय मी असं बोलतो म्हणून बऱ्याच ठिकाणी दादांना बोलू नका, हल्ली कटू बोलायला लागला. चांगल्यासाठी तुमच्यासाठी कोणतरी म्हणा, विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळतो, क्रीडामध्ये मिळतो, उद्योजकमध्ये मिळव, पुरस्कार मिळव. आपले पुरस्कार मिळाला तर माझ्याबद्दल एक शब्द बोलतायत का?
हे ऐकायला कोण थांबत नाही, येताना निघून जात. नाही तर मग बघूया तरी दादा शेवटी काय बोलतच नाही, त्यासाठी कोण नाही थांबत. एका मुलीचं नाव घेऊन खारेपाड्यांची आहे, जागृती पोटले. बचत गटाचे नाव आहे श्री समर्थ कृपा. आयोडेक्स आणि विक्स या कंपनीला आपल्या सिंधुदुर्गातून कच्चा माल ती सप्लाय करते म्हणून तिचा उल्लेख आहे. मग उद्या विक्स खाताना आठवण करा, याच्यात असलेलं काय गुणधर्म जो आहे तो सिंधुदुर्गातलाच आहे. आणि आयोडेक्स जे दुकान लागलं बरं वाटलं, मला सिंधुदुर्गातल्या जंगलामुळे बरं वाटतं असं बोलायला हरकत. मुद्दाम नाव घेतलं की तिला उत्तेजन प्रेरणा मिळेल. कुठे आहे या जरा असं या तर टाळ्या मारा जरा. नको तेव्हा कितीचा वेटी देता महिन्याला, महिन्याला किती पैसे मिळतात आणि हे दोघा कंपन्या देऊन किती पैसे मिळतात? हो हा 8 ते 10 हजार रुपये मिळतात. आणि ते काय करतो, पाला असतो का काय असतो, चूर्ण बनवतं, पण कसलं हा माहिती आहे मला. हो का, यांना पण थोडं पाठवू. हा ठीक आहे, अभिनंदन, शुभेच्छा. हा 8 वरून 80,000 कमवलं का मला हे सांगायला यायचं, वाटणी नाही मागणार घाबरून. असो, अभिनंदन. मी आमच्या सिक्रेटरी सर्व अधिकारी, वर बसलेले खाली बसलेले सगळ्यांना धन्यवाद देतो. थैंक यू वेरी मच. आप लोग सभी आए, तकलीफ लेकर आए यहाँ, और यहाँ हमारे लोगों को काफी जानकारी उद्यमी बढ़ने के लिए आपने दी है. मैं ये मेरा कोशिश है हमारे लोग के लिए. मैं इसी जिले में मेरा जन्म हुआ तो मैं चाहता इस जिले के लोगों के लिए कुछ करूं, ये मेरा प्रयास है. और ये प्रयास में आप लोग ने सहयोग किया, शुक्रिया. शुभेच्छा देत असताना महाराजांच्या जन्मदिवशी जय जयकार करा आणि भविष्यात त्यांच्यासारखा जय जयकार तुमचाही होऊ द्या, त्यासाठी काहीतरी करा. जय हिंद, जय महाराज. धन्यवाद साहेब. मी वोट ऑफ थँक्स देण्यासाठी श्रीमती अनुजा बापट यांना त्वरित मंचावर बोलवतो. अनुजाजी, कृपया आपण आभार प्रदर्शन करावं. नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभप्रसंगी आज सूक्ष्म लघु मध्यम उद्यम मंत्रालयाच्या सौजन्याने आयोजित केलेल्या या 3 दिवसाच्या राष्ट्रीय चर्चासत्र आणि प्रदर्शनाच्या आजच्या या उद्घाटन सोहळ्यात प्रमुख पाहुणे आणि MSMEचे केंद्रीय मंत्री आदरणीय नारायणजी राणे सरांचे मी सर्वप्रथम मनापासून आभार मानते. सरांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली मंत्रालयाची वाटचाल चालू आहे. आज ती तुमच्या समक्ष आहेच. आज तिथं त्यांच्या उपस्थितीमुळे आणि त्यांच्या या ऊर्जपूर्ण भाषणामुळे न केवळ सिंधुदुर्ग परंतु कोकणातील आणि देशातील उद्योजकांनाही अधिक उत्साह मिळेल, त्यांच्या उत्साहाला उभारी मिळेल याची मला खात्री आहे. मी पुन्हा सरांचे धन्यवाद करते. त्यासोबतच सिंधुदुर्गच्या जनतेच्या आशा अपेक्षांचे प्रतिनिधित्व करणारे आणि आदरणीय राणेजी सरांचा वारसा सुयोग्यरित्या चालवणारे श्री नितेश राणे, कणकवलीचे सध्या आलेले, आणि श्री निलेश राणे, माजी सांसद, यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. MSMEचे सचिव आणि आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक श्री BB स्वयं यांचेही मी आता आभार मानते. सर, आपकी उपस्थिति और प्रोत्साहन हमें हमेशा ही अधिक कार्य करने और आगे बढ़ने की प्रेरणा देता है. डॉक्टर रजनीश, विकास आयुक्त MSME यांचेही आभार मानते की त्यांनी जातीने लक्ष देऊन आजच्या या कार्यक्रमाची घडी बसवण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन केले. श्री D. कुकुराम, चेअरमॅन कॉइन बोर्डचे आभार. त्यांच्या उपस्थितीमुळे येथील छोट्या उद्योजकांना प्रत्यक्ष नेतृत्व मिळाले आहे. सर, आम्ही आभारी आहोत. पद्मश्री डॉक्टर मिलिंद कांबळे सरांचेही आभार. आपले उद्बोधन समावेशी विकासाच्या उद्देशाला धरून आहे
आणि MSME सेक्टर याला जे सस्टेनेबल आणि इन्क्लुसिव्ह डेव्हलपमेंटचा जो वारसा मिळाला आहे त्यालाही ते साजेशी आहे. आज तुमच्या उपस्थितीमुळे हे तथ्य पुन्हा नमूद झाले. तुमचे आभार. सुषमा मूर्धन्या आणि मोनिका बहलवाई यांचेही दोघींचे फार आभार. बायका या मुळातच उद्योजक आहेत आणि त्यांना फक्त संघटित होऊन पुढाकार घ्यायचा आहे. ते अत्यंत प्रभावीपणे सांगितल्याबद्दल धन्यवाद. मी मंचस्थ सर्व मान्यवरांचेही या ठिकाणी आभार मानते. आजच्या सोहळ्याच्या सफल उद्योजकांचे सत्कार झाले आणि तसेच या सगळ्या उद्योजक आणि होतकरू उद्योजकांचे अभिनंदनचे इथे प्रमाणीकरण झाले. त्या सगळ्यांचे खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तुमच्या उपस्थितीसाठी धन्यवाद. 3 दिवसाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या सगळ्या उद्योजकांचे आणि ज्यांनी इथे प्रदर्शनात भाग घेतले आहे त्यांचेही धन्यवाद. संगठन से हमारी ऊर्जा बनती है. एखादा कार्यक्रम सफल करण्यासाठी त्या आयोजनामागे एक मोठी टीम असते, डेडिकेटेड आणि कमिटेड. आजच्या या कार्यक्रमासाठी बोखेजी आमचे DFO मुंबईचे जे डायरेक्टर आहेत तसेच NSIC आणि KVICचे अधिकारी दिवस रात्र झटत होते. मर्सी मॅडम आणि विनीतजी तुमचेही आभार. डॉक्टर इशिता गांगुलींनी या कार्यक्रमाचे सुंदर समन्वय केले म्हणूनच आजचे हे चित्र दिसत आहे. त्यांचेही आभार. सुंदर आणि दिमागदार मंच संचालनासाठी मी किरणजींचेही आभार मानते. सिंधुदुर्गातली संस्कृती त्यांच्या मंच संचलनातून आम्हाला दिसली त्याबद्दल खरंच अभिनंदन. जिल्हा प्रशासन, मीडिया, या आयोजन स्थळाची निर्मिती करणारे सगळे आणि उपस्थित उद्योजक आणि सगळे समोर बसलेले आणि आलेले सर्व अतिथींचे, मान्यवरांचे मी आभार मानते. धन्यवाद. Thank you so much. So that was DDG, Office of DC MSME, Shrimati Anuja Ji Kapad. प्रेस आणि मीडियाचे सुद्धा मनपूर्वक आभार. आपण पत्रकार बांधव इथे उपस्थित झालात त्याबद्दल. आणि मी विनंती करतो पार्टिसिपेंट्सना की त्यांनी त्यांचे लंच पॅकेट्स एंट्रन्स हॉलजवळ घ्यावे. उपस्थितांसाठी इथेच व्यवस्था आहे आणि VIP आणि VVIP साठी